नमस्कार मंडळी. निवडक उद्यमीच्या आजच्या शुक्रवारच्या मीटिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. निवडक उद्यमी हा एक उद्योजक मंडळींचा ग्रुप आहे. व्यवसाय करणे आणि उत्तरोत्तर ते सुलभ होत जाणे, तसेच खास करून मराठी समाज जो व्यवसायात तितकासा अग्रेसर नाही, तर त्यातल्या उद्योजक मंडळींना एक व्यावसायिक रिसोर्स उपलब्ध करून देणे या हेतूने हा ग्रुप चालू केला आहे. हा ग्रुप 2019च्या डिसेंबर महिन्यात सौमित्र घोटीकर, निशांत आवळे आणि त्यांच्या मित्रमंडळींनी सुरू केलाय. सर सांगतात की लॉकडाऊनला सगळेजण ऑनलाईन गेले, तर त्याच्या आधीपासूनच आपला ग्रुप हा ऑनलाईन काम करतो. दर शुक्रवारी 8 ते 9 या वेळात आम्ही ऑनलाईन भेटतो. तर इथे आपण फळं, फुलं, झेंडे, राजकारणी कुठल्या पोस्ट किंवा हॅपी बर्थडे किंवा फॉरवर्डेड पोस्ट अशा नाही टाकत. आपली दर आठवड्यात एक ऑनलाईन मीटिंग असते आणि व्हॉट्सॲप ग्रुपमार्फत विविध चर्चा होत राहतात. त्यातनं उभे राहतात ते वेगवेगळे प्रश्न, प्रेरणा इत्यादी आणि पाठोपाठ ऑनलाईन मीटिंगमध्येच चर्चिला जाणारा एखादा विषय. या व्हॉट्सॲप ग्रुपची वार्षिक मेंबरशिप फी आहे 3,540, पण मीटिंगमध्ये तुम्हाला फक्त सहभागी व्हायचं असेल तर मीटिंग मात्र निःशुल्क आहे. आपल्यात बदल घडायला आजूबाजूला तशा मानसिकतेचे लोक असावे लागतात, नाही का? तर त्यासाठी निवडक उद्यमी हा अत्यंत योग्य आणि अगदी मोजक्या उद्योजकांचा समूह आहे. काही प्राथमिक बाबींची पूर्तता केल्यावर इथे सदस्य होता येते. आजच्या मीटिंगमध्ये बोलणार आहेत आपले बिझनेस कोच बिमन गांधी सर. बिमन गांधी सर हे बेसिकली गुजरातचे आहेत. ते इंजिनियर आहेत. मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. गेली 20 वर्ष पुण्यामध्ये ते राहतात. उत्तम मराठी समजतं, बोलतात. एखाद्या उद्योजकाला अगदी लहान उद्योजकापासून मल्टीनॅशनल कंपनीपर्यंत उभं राहण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या ज्या अडचणी येतात त्याच्यासाठी ते त्यांचं मेंटरिंग आणि हँड होल्डिंग सुद्धा करतात. आज ते कन्सिस्टन्सी किंवा सातत्य या विषयावरती आपल्याशी बोलणार आहेत. सो अधिक वेळ न घेता मी माईक हँडओव्हर करते बिमन गांधी सरांना. सर, आपलं स्वागत आहे. थैंक यू सो मच स्मिता जी, खूब खूब धन्यवाद. मैं हिंदी इंग्लिश का कॉम्बिनेशन में बोलूँगा. आई विल ऑल्सो ट्राई टू स्पीक लिटिल बिट इन मराठी ऑल्सो, अगर जमा तो. How many of you have actually listened to the audio which was shared by Soumitra sir? नेविल जो डीमार्ट के सीईओ है. निशांत, मैं और सौमित्र सर एक प्रोग्राम अटेंड करने गया था, आई थिंक अबाउट 2 weeks बैक. सौमित्र सर ने उसका रिकॉर्डिंग स्पेसिफिकली ऑन कंसिस्टेंसी टॉपिक के ऊपर कुछ बोले थे वो. किसी को वक्त मिला है? जस्ट रेज द हैंड इफ योर वीडियो इज ऑन, और रिएक्शन में भी आप दिखा सकते हो. ओके, स्मिता जी ने देखा है. लास्ट वीक जो किया था वही ना? राइट. So there was an audio file Soumitra sir had shared on the group. Okay. All right. So in that audio, what Mr. Neville was driving, he was trying to drive one point related to consistency. I think the question which was asked to him was, there are so many superstores or supermarkets, and they are still there. बट उन सब में डीमार्ट एक स्टैंड आउट परफॉर्मर है. सो व्हाट वाज द डिफरेंशिएटर? So that was the question, and based on that, the way he answered, I really liked it, and I'm sure everybody liked it. Those who have heard, he said कि it's not about really the differentiator, it's about the consistency. So उनका focus was more on सातत्य, and he still focuses on consistency. And that kind of rhymed with me also. Soumitra sir को भी पता है, at least Nishant, me and Soumitra sir who attended that live talk, it kind of resonated with us कि अरे ये तो बहुत ही अच्छा point निकाल के बोल रहे हैं. Because most of the marketing consultants or agencies will always try to tell you कि आपके बिजनेस में नयापन क्या है, what is different than the others, आपके competition से आप अलग उभर के कैसे आते हो. They try to push you in that direction. Nothing wrong with it. एक differentiator अगर आपके पास में है, then that itself can actually take your business altogether to a different level. But the point that he was making was about consistency, and consistency, according to him, the way he explained was कि it's a simple thing that you keep doing day in day out relentlessly, and the operative word here is relentlessly. बिना थके, बिना हारे, बिना हार माने, something that you are doing
consistently day in, day out. Okay, there could be a frequency. Maybe there are certain things in your business that you don't necessarily do every single day, but you are doing it on a regular periodic frequency without losing faith in it. And when I say without losing faith in it, that brings me to one spiritual sentence. मैं इतना ज़्यादा spiritual नहीं हूँ, but something that has really helped me in understanding a lot of things about life is the famous quote from none other than Lord Krishna, which is कर्मण्य वाधिका रस्ते मा फलेषु कदाचन. And when you hear these, और आई एम श्योर काफी अलग अलग फोरम में, इवन भागवत कथा में भी अगर आप गए हो तो वहां पे भी ये सुना होगा. वहां पे पंडित आपको या कथाकार जो है वो उन्होंने आपको अलग अलग एंगल से समझाया होगा. बट मेनी अ टाइम्स इट ब्रिंग्स अस टू अ क्वेश्चन कि ये क्या है, दैट कर्म करते रहो, फल की चिंता मत करो, बिकॉज गिविंग द फ्रूट और द रिजल्ट इज इन द हैंड ऑफ ऑलमाइटी. You don't have right to the fruit. You have the only duty to do is to keep on doing your karma. But वहां पे भी if you look at it and थोड़ा उसको if you dig little deeper, you will find out कि what he is talking about is consistency. So Neville ने जो बोला था, I think the point that he made in that small talk, he said that life will not be a rocket science every day. Okay, he said life will not be a rocket science every day. तो मैं उसको थोड़ा extend करना चाहता हूँ कि if life is not really a rocket science every day, which is truth, but if you do things consistently with full faith on the process, which is your karma, one day it will make a rocket-like difference. And to make a rocket-like difference, you have no option but to go about everything with consistency. Okay, so with that small beginning, I would like to ask you a question. थोड़ा ये इसको इंटरेक्टिव रखेंगे because I have not really created any slides. मैंने कुछ points है जो मैंने ये पेपर पे लिखे हैं. Other than that, I don't have any slides. If you want me to, send me some points, some bullet points that I have created or some graphics, I will do that later on. But let me ask you this question, and it's a very simple question. In your personal or professional life, या फिर आपके अनुभव में, when I say अनुभव मतलब आपका खुद का अनुभव नहीं है, किसी और में वो देखा होगा, something that you have noticed or observed. Give me an example of consistency and give me also an example of inconsistency. Anybody? हाँ विनीत जी बोलिए. विनीत sir, go ahead. Classic example Sachin Tendulkar or Vinod Kamble. Okay, so what consistency, inconsistency that you want to highlight here? दोनों Sachin Tendulkar consistent, और विनोद कांबळे inconsistent. Inconsistent. But consistent and inconsistent. ठीक है, examples are right, but consistent in terms of the results that they produced, right? No, discipline and efforts. Right, exactly. So most of the time, we are trying to look at consistency in terms of results. Virat Kohli, आज के जमाने में Virat Kohli, if we talk about cricket, Virat Kohli produced consistent results. Okay, but behind that, there are a lot of things which go into the process. And I think, that is something which we need to clearly understand, both in our personal life as well as professional life. And I really don't consider, in principle, both are same. काफी, hand in hand जाता है. The things that apply in our personal life also applies in professional life and vice versa. So some other examples. Anybody else? मैं किसी को देख नहीं सकता क्योंकि मुझे पिन किया गया है यहाँ पे. So feel free to unmute yourself and talk. Consistency, yeah, consistent or inconsistent example. Yes, Nishant. So maybe something related to my interest. In finance, we have a compounding as a concept that itself resonates with consistency. And we have examples like Warren Buffett investing for 60 years and the CAGR that he has produced for the last 50 years is more than 17-18%, which is almost 1500 times to his initial capital.
And similarly, he had another partner. So many people do not know that. So Charlie Munger, Warren Buffett, and there was a third person called Rick Duen. And Rick was equally smarter as compared to Charlie Munger and Warren Buffett. But he was in a little bit of a hurry. Charlie Munger and Warren Buffett knew from day one that they are going to be incredibly wealthy, but they were not in a hurry. At certain point in time during 1945, around the Second World War, Dick kind of took leverage positions, and the market went into the doldrums for almost a year or two, and obviously he was kind of broke then. So this is a classic example. There is a recent study that just a week before I got a post that be a rich, don't be Rick. That was the example that Rick was in a hurry, so he was slightly inconsistent with the thought process that he has to approach the market, and which is why he paid the penalty. हमने बचपन में काफी सारी स्टोरीज या ऐसा मेटाफोर्स भी सुने हैं कि इफ देयर इज अ वाटर व्हिच इज लीकिंग और वहां से पानी की बूंद गिरती है, तो दैट बूंद अलोन डज नॉट हैव रियली एनी फोर्स और माइटी फोर्स, बट अगर पानी कंटिन्यूअसली लीक होते रहता है एंड इफ इट इज फॉलिंग ऑन ए वेरी वेरी हार्ड और सॉलिड रॉक ओवर ए पीरियड ऑफ टाइम, व्हाट हैपेंस, उसमें वो छेद कर सकता है, इतनी ताकत उसमें होती है. एंड दैट इज एक्चुअली नॉट द फोर्स और द स्ट्रेंथ ऑफ वन सिंगल ड्रॉप, इट्स अ कलेक्टिव स्ट्रेंथ एंड इट्स अ sort of consistency with which it is falling on the same point, without stopping, without any interruptions. That is the power of consistency. So it can actually drill a hole in a very hard or solid rock. हमने एक दूसरे भी काफी कहानियां सुनी. एक तो सबसे अच्छा कहानी जो हमने खुद सुना है और हमारे बच्चों को भी सुनाया होगा, वो कछुए और खरगोश का. कछुए और खरगोश की जो रेस हुई थी, एक दौड़ स्पर्धा हुई थी, उसमें यू नो व्हाट इज द इम्पोर्टेंस ऑफ कंसिस्टेंसी. समवेयर दैट हेयर और खरगोश, ही फेल्ट कंप्लेसेंट, ओवर कॉन्फिडेंस था, कंप्लेसेंट था, काफी कुछ उसको ट्रेड्स आप अटैच कर सकते हो, बट ही स्टार्टेड थिंकिंग कि इट मेक्स नो सेंस, भागो भागो भागो, मैं थोड़ा सा आराम कर लेता हूँ. And sometimes it happens in our business or also in our personal life. And when I say personal life, with respect to our goals. और वहाँ पे कछुआ जीत गया. Why? Because he was relentless. Again, I am underlining, or the operative word here is relentless, without any interruption, if you continue to do so. The other things that we have heard about is the way the bamboo tree grows. Right? Again, सबने सुना होगा कि उसको कुछ सालों तक कुछ भी नहीं होता है, नॉट इवन ए शूट विच कम्स आउट ऑफ द पीस ऑफ लैंड जहाँ पे आपने बाम्बू सो किया है. बट एक बार वो उसकी जड़ें जम गई, उसके बाद में विद इन फ्यू मंथ्स और इयर्स वो 80 फीट 100 फीट तक ऊपर जाता है. राइट? स्मिता मैडम, यू वांटेड टू शेयर समथिंग. हाँ, वो कहानी के बारे में. हाँ, बोलिए ना. हाँ, कहावत है कि ब्रूस ली यूज्ड टू से कि मुझे उस मूव से डर नहीं है, वो आई मीन उस 10,000 मूव से डर नहीं है जो तुमने एक एक बार सीखी हो, और मुझे उस मूव से डर है जो तुमने 10,000 बार की हो. राइट. So yeah, wonderful in example. spirituality also we say, if you say your mantra or naam या whatever 10,000 times, या साइकोलॉजी में बोलते हैं if we do our affirmation 10,000 times, it goes easily or it drops to your subconscious mind, and doing that will not be a task for you anymore. Right. Will become a part of your life. Wonderful, wonderful. Thank you. Thank you. It's another dimension. Yes, Soumitra sir. आय वॉन्ट टू गिव्ह एन एक्झाम्पल. माझ्या आईचं मला उदाहरण द्यायला आवडेल. माझी आई आता 2 नोव्हेंबरला गेली. शी डाईड ऑन 2 नोव्हेंबर. तर 1 नोव्हेंबरला ना आईला कॅन्सर झाला होता थोडासा. म्हणजे नंतर तो उफाळून आला 15 दिवसांनी, ती गेली वगैरे, असं काहीतरी कारण झालं. तर जे सिप्ला कॅन्सर सेंटर आहे ना, तर तिकडनं त्या बाई आल्या होत्या, आणि त्या बाई एकदम प्रोफेशनल, आणि की नो नॉनसेन्स अशी लेडी आहे ती. चेहऱ्यावरचा तिचा म्हणजे भोवही सुद्धा हालत नाही, इतक्या त्या निर्विकार व्यक्ती आहेत, आणि चांगलं तसंच असायला पाहिजे. कुठेही त्यांनी नाही असं केलं. तर ते सगळं झालं. त्यांनी सांगितलं काय ते किती जगणार आहे वगैरे, ते सगळं सांगितलं. आणि नंतर लिफ्ट पाशी त्यांना सोडायला गेलो होतो आम्ही. तेव्हा त्या मला म्हणल्या की
तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी कधीच सांगत नाही कोणाला, पण तुमच्या आईचं वय काय आहे म्हटलं 85. त्या दुप्पट जगलं, तुम्हाला माहिती आहे काय? शी हॅज लिव्ह डबल हर लाईफ. शी वुड हॅव डाईड इन द फर्स्ट इन्स्टन्स. जेव्हा तिचं 84 साली जेव्हा तिचं डिटेक्ट हुआ. हार्ट मध्ये होल होतं, तेव्हा तेव्हा तिचं 12वं ऑपरेशन होतं भारतातलं, ओपन हार्ट. हाँ 13वं होतं आणि त्याच्या आधी 12 लोक गेले होते. 13वं माझ्या आईचं ऑपरेशन होतं, मोस्ट क्रिटिकल होतं, पण आई जगली तेव्हा. तर माझ्या आईचे कन्सिस्टन्सी मी तुम्हाला सांगेन की हॅबिट्स, वी हॅव टू हॅक द लाईफ ऑफ पीपल. दॅट्स व्हॉट वी आर डुईंग. नेव्हिल नरोनाकरून काय केलं, हॅक केलं लाईफचा आपण. तर माझ्या आईच्या मी हॅबिट्स बघतो की हॅबिट्स म्हणजे शेवटी गेली त्याच्या आधी 8 दिवसापर्यंत सुद्धा ती कधी तिने तिची जेवणाची वेळ चुकवली नाही, शक्यतो शक्यतो. शक्य. कधी नाही, आमच्यासारखं नाही की नाही रात्री मिळते जाऊ हे करू ते करू, नेव्हर. ती कधी कधी आपल्या कटकट वाटेल इतकी ती आग्रही असायची या गोष्टीवरती. आपल्या कटकट वाटते, पण तिची 3 ऑपरेशन झाली वर, जे बघितलं ना सगळं. मी आता फार स्टोरी लांब लावत नाही, पण तिचं ब्रेस्ट कॅन्सरचं पण झालं होतं. तेव्हा पण शेखर कुलकर्णी मला म्हणले होते की अरे काहीच त्यांना नाही, हार्टचं झालं तरी काहीच नाही, नो टेस्टिंग, काहीच लागणार नंतर तिला. तर माझ्यासाठी माझ्या आईचं उदाहरण एक उत्तम कन्सिस्टन्सीचं उदाहरण आहे आणि ते मी कायम फॉलो करतो. थँक्यू. Great. So enough about consistency. Let's talk about अगर consistent लोग नहीं है तो normally what they are relying on. There are people who are successful, जिसको हम disciplined, well organized, achievers, successful, ये अलग अलग उपाधियां या विशेषण से मान देते हैं उनको. But then the people who are not so consistent, वो भी तो कुछ ना कुछ करते ही है ना लाइफ में. But how do they really go about their life? My observation is they go with the intensity. They are the believers of intensity कि अभी Go with the जाके. gut. हाँ, so it's like first power play में ही it's like वीरेंद्र सहवाग, first power play में ही झंडा गाड़ दो. And that's why there is a difference between वीरेंद्र सहवाग style और उसके achievements and the style of that of सचिन तेंदुलकर और विराट कोहली. Okay, so they play according to the situation. Those who are consistent, they not only play according to the situation, but they also make sure that there is an overall goal that we need to achieve. Whereas the people who are not so consistent, and there are still a lot of players that you can think of in current arena also, they believe in intensity. They want to generate results very fast. Okay, उनको they are sort of impatient. उनको अगर results नहीं दिखता है तो they become impatient. They start behaving differently. So this is something which is exactly opposite compared to the people who are consistent. Because they have very short sight or बहुत ही short term vision होता है. They want to achieve everything. हम जब business शुरू करते हैं, I don't know, everybody has started business based with different background. अलग अलग अनुभव तो है ही हमारे, लेकिन कुछ अलग अलग पृष्ठभूमि में हमने कुछ शुरुआत की है. एंड if we were not very clear about our goals and also the immediate goals, and immediate goals को मैं बोलता हूँ milestones, because the final goal, of course, we want to really make a fortune and retire happily and we live our life happily. 80% of the people would like to go in that mode. But उसके पहले there are certain milestones that we need to achieve. But what we are looking at is कि नहीं, अभी मैं business owner बना हूँ, नया हूँ या entrepreneur बना हूँ, तो certain things should happen the way I want. But वो होती नहीं है. They very soon they realize कि they have ended up becoming an employee of their own business. They are running after production, they are running after sales, they are looking after customer related issues वगैरह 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 होता है. But they have not tried to sort out that. They just are still in the mind frame कि नहीं, मैं business owner नहीं बन पा रहा हूँ. जो मुझे freedom चाहिए, जो मुझे आजादी चाहिए, the way I want to live my life is not happening even after 5 years, 10 years, 12 years, 15 years, 20 years into the business. लेकिन वो नहीं हो रहा है is purely because they have not looked at those milestones. और वो milestones के हिसाब से अगर काम करे, that means कि you are actually brick by brick, milestone by milestone, you are progressing towards your ultimate goal. वो करने के लिए again the quality that you require is consistency. वाकड़े सर, आप कुछ ऐड करना चाहते हैं before I go further? अरे क्या हो गया सर, आप है? शायद रेंज में नहीं है लगता है. शायद रेंज में नहीं है. Okay, once he comes back I'll get back to it.
So consistency basically is nothing but the way you are doing things, the way you are behaving, way you are expressing, the way you are acting or taking actions relentlessly without any interruption is more or less a definition of consistency. मैं एक उदाहरण यहाँ पे देना चाहता हूँ, एंड आई वाज जस्ट स्क्रैचिंग माय हेड कि ये कंसिस्टेंसी के बारे में बोलना है तो उसके काउंटर्स क्या हो सकते हैं, और मेरी पिछली कॉर्पोरेट लाइफ में से या अभी तक का जो अनुभव रहा है उसमें से कुछ उदाहरण ला सकता हूँ क्या. तो व्हेन आई वाज ट्राइंग टू पुट टुगेदर दिस डेफिनेशन ऑफ कंसिस्टेंसी, उसमें काफी सारी चीजें मुझे ये जानने में आई कि कंसिस्टेंसी को लोग ऐसा भी समझते हैं बिकॉज यू आर डूइंग इट एवरी सिंगल डे विदाउट इंटरप्शन. इट मे क्रिएट सम काइंड ऑफ बोर्डम, और लोगों को ऐसा लगता है कि ये तो मोनोटोनस हो गया है. Right. So, and then one real example that occurred to me. There was one girl in my group. She was not relatively, she was a fresh engineer, recently hired from campus interview, and she was put into my team. और हम लोग कुछ projects करते थे, and for normally newcomers, there are certain tasks which are given to them, and they keep doing for certain period of time until they really get a feeling. जब तक वो पूरी तरह से इंटीग्रेट नहीं हो जाता है into what the project looks like, और स्कोप डॉक्यूमेंट क्या होता है, डिलीवरेबल्स क्या होता है, क्वालिटी रिक्वायरमेंट्स क्या होती है, कस्टमर के स्टैंडर्ड्स एक्सपेक्टेशंस क्या होते हैं. तो अलग अलग एरिया में हमें उनको एक्सपोज करना होता है, बट वो करने के लिए वी हैव टू गिव देम सम हैंड्स ऑन एक्टिविटी, एंड दे आर एक्चुअली कंट्रीब्यूटिंग टू द प्रोजेक्ट. तो ये लड़की आई मेरे पास, एंड देन शी केम आफ्टर अबाउट 3 months, एंड शी सेड कि सर मुझे अभी थोड़ा ब्रेक चाहिए, कुछ चेंज चाहिए. मतलब चेंज चाहिए मतलब व्हाट एग्जैक्टली डू यू मीन. शी सेड कि नहीं, मैं 3 महीने से एक ग्राफिक्स डेवलपमेंट हम करते हैं, HMI स्क्रीन्स बनती है, जो प्लांट का जो रेप्लिका होता है वो एक स्क्रीन पे आता है इन अ डिफरेंट वे. तो वो ग्राफिक बनाने का काम नॉर्मली हर एक फ्रेशर्स को दिया जाता है. तो शी सेड कि आई हैव डन इट इनफ, अभी मैं बोर हो गई हूँ. आई एम गेटिंग बोर्ड, इट इज मोनोटोनस, इट इज नॉट एडिंग एनी वैल्यू, एंड आई एम फीलिंग लाइक कि मुझे दूसरे काम से भी इट इज कीपिंग मी अवे फ्रॉम द अदर काइंड ऑफ एक्सपोजर. तो मुझे उसमें जाना है. अभी 3 महीना मैंने किया ना, अभी मुझे छोड़ दो काइंड ऑफ सो शी केम विद दैट लिटिल प्लीडिंग, या वो रिक्वेस्ट करने के लिए या कंप्लेन के सुर में वो बोलने लगी. एंड when I had joined that organization, although I had much higher experience, मैंने शायद 10-12 साल का अनुभव मेरा पिछला था, फिर भी मैंने 6 महीने तक वही टास्क किया था विदाउट कंप्लेनिंग. तो आई थॉट कि ये शायद ये जनरेशन गैप है, या फिर वो ज़्यादा एक पर्टिकुलर केस है, वो इम्पेशेंट है, उसको ऐसा क्यों हो रहा है. थोड़ा बहुत एक्सप्लोर किया, एंड देन आई गेव हर वन एग्जाम्पल. और मैंने एक एग्जाम्पल दिया कि डू यू नो एनीथिंग अबाउट फार्मिंग. She said, yeah, a little bit. हमारा कोई खेत खलियान तो नहीं है, कुछ जमीन नहीं है, but I know how the farming is done. So I gave an example of a farmer. और फार्मर की लाइफ क्या होती है? The real farmer who is actually on the field every single day. जब वो बीज बो देता है, उसके बाद में every single day there are certain fixed tasks, right? For example, they have to water the field every single day. Maybe every third day और ट्वाइस इन ए वीक उनको जो वीड्स कट करना होता है, जो वीड्स को क्या बोलते हैं मराठी में, तण, राइट. सो अनवांटेड ग्रास वगैरह जो भी होता है, सो दे हैव टू कट इट एवरी ट्वाइस इन ए वीक काइंड ऑफ थिंग. या फिर पेस्टिसाइड्स देने हैं एवरी 15 days, हर 15 दिन में वो स्प्रिंकल करना है, and fertilizer देना है after every 20 days. So this is kind of a schedule that they follow, more or less 1 or 2 days here and there, but every single day उनको वही करना होता है, वही करना होता है, वही करना होता है. And somebody who was relatively new to the village, उसने देखा कि ये जो मेरे फार्मर अंकल है वो रोज वही काम करते हैं, और उसको बोरियत नहीं लगती है क्या, बिकॉज ही वॉज अ वेरी हैप्पी फेलो. तो उसने वो एक दिन शाम को आराम में जब थे, आराम से बैठे थे चाय पे, तो उसने पूछा कि अंकल डोंट यू थिंक इट इज अ बोरिंग जॉब, आपको ऐसा इसमें बोरियत नहीं आती है, रोज वही करना, रोज वही करना, रोज जाके सुबह पानी पिलाना, हर 2-3 दिन के बाद में वो तण काटना और फर्टिलाइजर्स देना, पेस्टिसाइड, ये वो जो भी आपका टास्क है. तो ही सेड नहीं, मुझे बिल्कुल नहीं लगता है. तो ही सेड कि हाउ कम, मुझे तो अगर ऐसा कुछ काम करने को मिले तो मैं तो 4 दिन में बोर होके भाग जाऊंगा, आई कांट रियली टेक इट.
So the example, that farmer gave, he said, by doing this every single day, day in, day out, or in other words, the consistency, I'm learning a lot. बोला इसमें क्या सीखना है, ये तो सब सेट प्रोसेस है ना, इसमें सीखना क्या है? And then the farmer goes and he explained कि a few years back मैं यही काम करता था. For example, पानी देना है तो I used to carry water in jerry cans. लेकिन फिर बाद में मुझे समझ में आया कि ये तो it's taking a lot of physical toll on me. It's too tiring for me. So I had to go for some alternate arrangement, जिसकी वजह से मुझे ये रोज पानी देने में इतनी तकलीफ ना हो. पानी देना तो जरूरी है, वो टास्क तो कंप्लीट करना है. So I figured out कि बाकी सब लोग कैसे करते हैं, and then we arranged a water sump, and then वहां से पाइपिंग अरेंज किया, and then वो पाइप लेके मैं घूमता हूँ. So I don't have to carry the jerry cans, और उससे पानी नहीं पिलाता हूँ. I am now watering it through the water pipe. When it comes to pesticide, तो मुझे लगता है कि पेस्टिसाइड में भी काफी इम्प्रूवमेंट का जरूरत है, क्योंकि पेस्टिसाइड और फर्टिलाइजर का इनपुट कॉस्ट सबसे ज्यादा होता है. तो समथिंग नीड्स टू बी डन, क्योंकि अगर इनपुट कॉस्ट जो है उसके बारे में अगर कुछ मैंने किया और उसको कम कर पाया तो मे बी इट विल इम्प्रूव माई मार्जिन. सो इट इज अ वर्क इन प्रोग्रेस. मैं उसके ऊपर कुछ ऑल्टरनेट ढूंढने का कोशिश कर रहा हूँ, या फिर उसका कंजम्पशन कितना कम हो सके पर क्रॉप, वो भी मैं वर्कआउट करने का कोशिश कर रहा हूँ. The third thing that he said is कि I am also working on few permutation combination. मेरे जितने भी टास्क है, पानी देना, पेस्टिसाइड डालना, फर्टिलाइजर्स छांटना, ये वो सब, तो ये सब का थोड़ा परम्यूटेशन कॉम्बिनेशन में कर रहा हूँ. उसका फ्रीक्वेंसी कुछ चेंज करके उसकी वजह से कुछ इल्ड इंप्रूव हो सकता है क्या, ओवरऑल जो हार्वेस्ट है मेरा उसका वॉल्यूम बढ़ सकता है क्या. तो वो करने का कोशिश किया, तो मुझे एक बार सक्सेस मिला उसमें, but दूसरी बार it did not work the same combination. So I think there was something wrong. So in next crop I am going to really look at it. तो वो permutation combination जो है उसको मैं ठीक बिठाऊंगा, और एक बार वो हो जाएगा ना, and let's say on 2 or 3 harvest अगर ये सिस्टम मेरा ठीक से बैठ गया, then I am thinking that I will educate my fellow farmers in the nearby farms to follow this combination so that उनका भी फायदा हो. So if you look at it, the guy is doing the same thing every single day. वो consistently वही कर रहा है, लेकिन उसमें उसने पर्पस ढूंढ निकाला. He tried to figure out something different than just looking at that as a task only. फिर मैंने वो लड़की को पूछा कि इसका moral of the story समझ में आया क्या. She said few things, उसकी लैंग्वेज में उसने बताया, यहाँ थोड़ा बहुत मुझे समझ में आया. बट देन शी वॉज नॉट वेरी क्लियर कि मुझे एक्चुअली ये फार्म का एग्जांपल है, मुझे अपने जो इंजीनियरिंग का प्रोजेक्ट है उसमें वो क्या मैं ढूंढूं. सो आई आस्क्ड हर द क्वेश्चंस कि जो आपको बोरिंग लगता है, द थिंग्स दैट यू आर डूइंग डेली, हैव यू ऑब्जर्व्ड एनी एरियाज ऑफ इम्प्रूवमेंट, और कैन यू चेंज सम मेथड्स which can actually be the best practice for the others, or yeah, some people who are already following the best practice, वो आपने सीखने का कोशिश किया है या इम्प्लीमेंट करने का कोशिश किया है. या फिर ये 3 महीने में कभी आपने सोचा है कि when you came out fresh from the campus और जब ये ऑर्गेनाइजेशन ज्वाइन किया, वो 3 महीने में आपका कुछ प्रोग्रेस हुआ है क्या? Because not realizing the progress in every single day task that you are doing probably will put you back. फिर बाद में वो आपको impatient बना देगा. Then you will feel like यार ये तो बोरिंग हो रहा है, कुछ हो नहीं रहा है. It's like the famous example, जैसे काफी टाइम पे आपने YouTube वीडियो वगैरह में भी देखा होगा कि you go and take a membership of a gym. You go to gym on the very first day, come back and you look into the mirror and you will see no change. The next day you go to the gym, you hit it very hard, harder than the previous day. You come back and look into the mirror, there is no change. But maybe after 2 months, 3 months, you will see that your biceps are now developing, or maybe at least your endurance is better. अभी आपको जो सांस फूलती थी वो नहीं फूल रही है. Maybe जो पहले 1-2 दिन आपको जो तकलीफ हुई क्योंकि मसल इधर पुल हुआ उधर पुल हुआ, now you are very comfortable with it. Now अगर कहीं पे आपको 5 किलोमीटर चल के जाना है, you are willing to go, happily willing to go. So these are the differences which will happen. But that will not happen on the very first day. So that is the reason why consistency is improvement. So मैंने 2 चीजें यहाँ पे लिखी, I will try to read that out. अगर आपको कुछ चीज बोरिंग लगती है ना, so it is boring only when
you fail to see the progress. I will pause it here to just think about this sentence. आपको अगर कोई भी चीज बोरिंग लगती है ना, तो उसका एक मेजर कारण ये हो सकता है कि you are not looking at the progress that you are making. Then it is boring. If you have really not made any progress, then obviously you will feel that it is boring. And if it is monotonous, that means you have failed to enjoy the process. So just keep these two things in your mind when you are looking at things consistent from a consistency perspective. If it is not boring, means you have failed to see the progress, and if it is monotonous, that means you have failed to enjoy the process, right? So जब भगवान कृष्ण ने बोला था कि you have only right to the process, right to give the fruit is lying with me, फल मैं दूंगा, लेकिन you have to intensely attach to the process. Intensely attached to the process means you have to have the faith in the process. Don't go back. काफी बार ऐसा होता है ना, बैक एंड फोर्थ होता है. हमने कुछ नया कुछ शुरू किया, वी थॉट कि ओके मुझे लीड जनरेट नहीं हो रही, सो लेट मी जस्ट लुक एट द लिस्ट ऑफ लेट्स से डेटाबेस मेरे पास है एंड आई विल ट्राई टू डू कोल्ड कॉलिंग. 10 कोल्ड कॉल किए, 10 कोल्ड कॉल में से एक भी पॉजिटिव रिस्पॉन्स नहीं आया, किसी ने इंटरेस्ट नहीं दिखाया, एंड देन यू थिंक इट्स ये सब हम्बग है, इट डजंट वर्क इन माय केस, मेरे बिजनेस में ये नहीं चलता है, एंड देन यू उसको साइड में कर देते, एंड देन यू स्टार्ट डूइंग समथिंग डिफरेंट. Now in process of starting to do something different, again you will have the same feeling. Maybe 10वें attempt में नहीं तो 15वें attempt में या 20वें attempt में आप थक जाओगे, and then you are again on the other thing. So you keep on jumping from one to एक डाल से उधर डाल, दूसरी डाल, तीसरी डाल में जाते हो, but you are not making progress, and then you think नहीं मेरा बिजनेस का तो कुछ भला हो ही नहीं रहा है, I am not progressing just because things are not happening. And then you wonder why other people's business are flourishing, how are they able to grow? They are able to grow, they are doing the same thing which you are doing more or less, but they are doing with consistency, they are doing it relentlessly. Okay, so that is the difference which we need to understand. Yes, Vakde sir, आप बीच में गायब हो गए, so we'll take you again. वो डिस्चार्ज हो गया था मेरा लैपटॉप पूरा, मतलब बोलना चालू किया और डिस्चार्ज. नहीं, उसको कंसिस्टेंटली कंसिस्टेंस, चार्ज करते रहना चाहिए. हाँ वही कंसिस्टेंटली करना चाहिए वो ध्यान भी देना चाहिए ना कहाँ डिस्चार्ज हो रहा है कि नहीं हो रहा है. तो चीज ऐसी कि कंसिस्टेंसी का एक अच्छा उदाहरण, मतलब मैं खुद का ही बता सकता हूँ कि मैं जब कॉलेज में था तब मैं मेरा ये करियर चालू किया था, ये इसका उद्योजकतेचं करियर चालू केलं कॉलेज चालू असतानाच. आणि म्हणजे अक्षरशः मी फक्त 6 महिने नोकरी केली माझ्या आयुष्यामध्ये. त्याच्यानंतर कदाचित तो घेतलेला डिसिजन बरोबर होता का चूक होता माहित नाही का घरच्यांच्या दृष्टीने, पण तो राईट केला. नंतर कन्सिस्टन्सी ठेवलीच, कधीच सोडलं नाही ते. बरेच बिझनेसेस चेंज केले, म्हणजे अगदी स्क्रीन प्रिंटिंग पासून फाईल फोल्डर्स कटिंग हे ते करत करत, पण कन्सिस्टन्सी ठेवल्यामुळेच मला वाटतं की आज इथपर्यंत पोहोचू शकलो. नाहीतर कदाचित व्हॅनिश झालं असतं, परत मी नोकरी केली असती, परत काहीतरी केलं असतं तर झालं असतं. एवढं मात्र मला वाटतं, कारण कन्सिस्टन्सी हा निश्चितपणे महत्वाचा आहे. राइट. ओके, सो आगे बढ़ते थोड़ा. कंसिस्टेंसी से काम करने का एक और फायदा ये है कि इट अलाउज यू टू हैव सम काइंड ऑफ मेजरमेंट. हमने प्रोग्रेस का बात किया, आई एम टॉकिंग अबाउट द मेजरमेंट. प्रोग्रेस ऑल्सो कैन बी मेजर्ड. अगर हम चीजें कंसिस्टेंटली नहीं करते हैं तो ऑब्वियसली वी आर नॉट जनरेटिंग इनफ डेटा, एंड बिकॉज देर आर नॉट इनफ डेटा यू आर नॉट एबल टू measure the progress. So consistency also allows you to measure things, and more consistent we are, it means कि we will have more data. तो एक सादा सा उदाहरण देता हूँ, LinkedIn का. For past one and a half year or so, I have made it a rule that no matter what, I will put a post every single day. Sometimes संडे को मैं छुट्टी देता हूँ, बिकॉज संडे को वैसे भी क्राउड कम होता है, पीपल आर टेकिंग ब्रेक, एंड ऑब्वियसली सब लोग ऑनलाइन नहीं होते, दे ऑल्सो आर हैविंग डिजिटल डिटॉक्स. तो संडे को कभी कभी मिस कर देता हूँ, बट मंडे टू सैटरडे रिलेंटलेसली आई एम पुटिंग सम और द अदर पोस्ट, एंड दैट मीन्स कि आई हैव टू प्रिपेयर फॉर इट, क्योंकि मुझे कल सुबह अगर पोस्ट डालना है तो ऑब्वियसली आई हैव टू थिंक थ्रू द कंटेंट, उसका एक राइटअप तैयार करना है, उसके एसोसिएटेड इमेज या फिर कुछ वीडियो मेरे खुद के बनाए हुए डालने हैं. सो ऑल ऑफ दिस रिक्वायर्स अ लॉट ऑफ प्रिपरेशन, बट इफ यू आर डूइंग इट रिलेंटलेसली, आई एम सीइंग ग्रेट रिजल्ट्स.
There are some conversions. So I have got the business. I have got wonderful inquiries from some multinational companies also. I have got a lot of interest in terms of collaboration, and more importantly, I am seeing that I am able to attract a lot of followers. और ये social media में all of you know कि ये सब followership और number का game रहता है. So more the followers you have, तो आपके जो posts है, it reaches out to the more number of people. And in the process of reaching out to the more number of people, there are increased possibility of reaching it to the right people. क्योंकि when people are following you, तो कभी ना कभी तो उसके फीड में आएगा. When that person has time, मानो कि आपने मंडे को कुछ डाला है, but he will probably see it on Thursday, and then he will connect. And recently मेरे 2 ऐसे पोस्ट वायरल हुए थे, and because of one post, I got close to 1250 followers just because of one post. So that post has about 2000 likes and 600 plus shares. मतलब repost किया गया उसको, which is a significant thing and probably the highest achievement so far in my career with LinkedIn or my association with LinkedIn. So LinkedIn का just मैं एक example दे रहा हूँ, but at the end of the day what we are looking at from a business point of view, वापस हम business के ऊपर आते हैं कि business में हम सबका एक common botheration ये होता है कि there is an unpredictable volume of the business. जो WhatsApp पे message डाला था उसमें the third question was that we are bothered or concerned about unpredictable volume of the business or inconsistent volume of the business in other way, right? तो वो unpredictable nature of the business or inconsistent volume के पीछे the only key is inconsistency. The only lacuna that we are demonstrating is inconsistent. So if you are inconsistent about certain things, obviously you are going to lose out on that. So be it let's say generating your business leads or getting the qualified leads or increasing your conversion rate. There can be many other different business goals, and these are actually the milestones. Once you settle on your let's say conversion rate, कि मेरा conversion अभी अच्छा खासा हो रहा है, quality conversion हो रहा है, then you can go to the next step की अभी now I am looking for repeat assignments. मैंने एक customer के पीछे बहुत पानी खद वगैरह डाला है. I have nurtured that client. Now I should be getting a repeat business depending on the nature of your business. Okay, in all cases you may not have a possibility of getting the repeat business, but जहाँ पे भी possible है, so slowly आपके targets भी बदलते जाएंगे. But then for all those targets you have to design your action plan and execute that action plan on a consistent basis. जो लोग consistent नहीं होते हैं उसके पहले मैं एक चीज बोलता हूँ कि काफी लोग यहाँ पे बिजनेस क्लब के मेंबर्स भी है, डिफरेंट बिजनेस क्लब्स लाइक सैटरडे क्लब एंड BNI. तो वहां पे भी क्या होता है, व्हाट इज द फॉर्मेट ऑफ दैट बिजनेस क्लब इज दे इंसिस्ट ऑन वीकली और फोर्टनाइटली मीटिंग्स, राइट, हैपनिंग कंसिस्टेंटली, whether you go there or not, meeting happens, right? And I'm talking about the platform. So weekly होता है, fortnightly होता है. अच्छा, वो मीटिंग में क्या होता है, everything that happens is kind of scripted, थोड़ा बोरिंग एजेंडा लगता है. आप 7:30 बजे पहुंच जाते हो, यू मिंगल विद सम पीपल. एक तो अभी आप उठ के आए हो नहा धो के, अदर पीपल आर आल्सो नॉट इन अ मूड टू टॉक अ लॉट. ठीक है, एक 8 बजे के पहले जो भी छोटा मोटा इंटरेक्शन होता है वो होता है, एंड देन यू एंटर इनटू द मीटिंग. वहां पे एक स्क्रिप्टेड एजेंडा में आप यू गो थ्रू इट. एवरीथिंग इज मोनोटोनस. आफ्टर द मीटिंग इज ओवर यू गो टू द ब्रेकफास्ट रूम. वहां पे फटाफट कुछ तो ब्रेकफास्ट लिया, 2-4 लोगों से साथ में बैठ के बात कर लिया, एंड देन यू वेनिश, राइट? बट इफ यू आर doing it on a consistent basis, then you are showing up there and you can probably recollect some of the faces who are not so consistent. जो consistent नहीं है ना, उनको ज्यादा referrals या business नहीं मिलता है. जो consistent in terms of attendance, and attendance is not the only thing. How they are actually participating in different activities. Are they regularly giving their presentation? Are they regularly interacting with you? Are they doing regular one-on-one meetings, or they are visiting each other? तो ये सब भी consistently अगर आपने किया, तो then over a period of time you will see that things are turning the table and things are really coming your way. तो एक business club का उदाहरण मुझे देना था from a consistency point of view. What happens when you are not consistent? तो उसके ऊपर मैंने कुछ 4-5 points लिखे हैं कि when you are not consistent, you are not predictable, so you are unpredictable, and people like to associate with somebody who is predictable.
so ये एक नुकसान होता है हमारा when you are not consistent about let's say your commitment, not consistent about taking the calls or following up or giving the proposals or nurturing a lead. ये अलग अलग चीजों पे you see subconscious में people are anyway analyzing you. So the one impression that they are creating because you are inconsistent about your approach, they think that आप predictable नहीं हो, you are erratic. Okay, sometimes people also feel कि यार ये कभी आता है जुगनू की तरह चला जाता है, तो people also start feeling कि शायद वो खुद को ही अपने बारे में उसको विश्वास नहीं है, he doesn't believe in his business itself, और अपनी प्रोडक्ट के ऊपर इतना भरोसा नहीं है. That also is an impression that you may end up creating if you are not consistent. And then of course you also may sound that you are non-committal because you are low on self-belief, you are not nurturing things as it should have been. You sound like you are non-committal. So people like to associate with people who are predictable, people who are very high on strong belief, people who are highly committed, and people who are not erratic. All of these can be sorted out if you are consistent about everything that you are doing. Okay. And when people are consistent, on the other side, when people are consistent, people would like to follow you. They would like to know more about you. आपको और वो explore करना चाहेंगे. They would like to associate with you. They would like to fall in place. For example, just because again I'm going back to my LinkedIn thing, थोड़ा उसका tom करता हूँ मैं. When you are because I'm consistent on LinkedIn, some of the interests that I'm seeing from the people are not necessarily leads. वो मेरे लिए business opportunity है नहीं, लेकिन they are trying to understand how am I doing things, where am I generating this content from, वो कौन सा मैं material study करता हूँ या कहाँ से ये आता है. They are asking a lot of question about my past experience and stuff like that. They also try to understand कि आपके followers कौन है और वो लोग क्या करते हैं. So these are the things that people start looking at it, and ये social media में ये सब hidden तरीके से होता है. Okay, so उसका advantage भी है, but one of the things that happens is people are analyzing you in a hidden way. The final thing that I want to speak about is why people are not consistent. Okay, I'll just take about 2-3 more minutes. It's okay, na Nishant? Yeah, we have time, right? Yeah. People are not consistent when they lack patience. Fundamentally, या फिर by nature ही वो impatient है, तो they probably are the ones who are inconsistent, because impatience की वजह से they jump from one thing to another to another to another. They are not able to settle on one thing. People who are keen only on the final result, okay, because that result gives them the instant pleasure. वो तरीके के जो लोग होते हैं या फिर जिसको बहुत ही फास्ट रिजल्ट चाहिए, they are also typically inconsistent. Then people who have not found the ways and methods to make their daily routine or daily affair interesting. For example, हम लोग रोज क्या खाते हैं? दाल चावल चपाती सब्जी, वही ना, most of the days, right? Out of 365 days, I think almost 300 days or 320 days we are eating dal chawal chapati and sabji. But how do we make it interesting? Sometimes we put a pickle on the side, sometimes papad, sometimes कुछ sweet खरीद के लेके आया, या फिर कहीं से कचौड़ी लेके आ गए. Those kind of things we try to add spice, or the same sabji we try to make it slightly differently. कभी curd में बना लिया, कभी तर्री में बनाया, कभी सूखा बनाया. These are the ways we try to make it bit interesting. So the people who have not found the methods and ways to make it interesting probably will feel कि ये boring है, monotonous है, छोड़ो ये मेरे बस का नहीं है, and obviously they exhibit inconsistency. Inner motivation नहीं है या lack of discipline is also the reason many a times because of which people are inconsistent. And the people who have not clearly understood the difference between the goals, जहाँ से मैंने शुरुआत किया था, I'll come and end there, the goals and the milestones. Try to make milestones your friend. Eventually you will be there at your final destination. आपको जो बनना है वो आप बनोगे, but you make milestones your friends. So fall in love with your milestones because they are easy to achieve, they are measurable. आपको वो progress दिखाता है and you get a sense of achievement. कि अरे ये चलो यहाँ से मुझे गोवा जाना है, if I'm going through कोल्हापुर, सतारा आ गया, सतारा का मुझे कमान दिखा तो वाव, चलो one milestone done, I'm on the right track.
it gives you that feeling ki I'm on the right track, I'm on my way to Goa. All right, thank you very much. Thank you. Right, we can take some questions and then Okay. we will move to some other काही नवीन agenda. लोक आहेत आपल्याकडे, हा, हा. तर त्यांना जर आपण थोडस बोलतो करूया. हो. काही काही आपल्यातलेच पण जॉईन झाले. स्वप्ना जॉईन झाली मला वाटतं. स्वप्ना आहे का? स्वप्ना मॅडम आहेत का? नाही, त्या ड्रॉप झाल्या. ड्रॉप झाले. बरं. मिलिंद देडे सर आपल्याकडे आहेत. मागे पूर्वी यायचे बरेच वेळेला, आज दिसतात मला आलेले. अंजली मॅडम पण आहेत. प्रसाद कामते आहेत. तुम्ही फक्त प्रसाद, नमस्कार. काय आहे यस सर. काफी हाँ, दिनों के बाद yes sir, प्रसाद. yes. So happy to see you. नमस्ते. नमस्ते, नमस्ते. यस यस. अं, नमस्ते निशांत सर. आमचे स्मिताच्या ग्रुप मधले गिरीश कुलकर्णी सर आहेत. स्मिता मॅडम हो, नमस्ते. नमस्ते. स्मिता शिल्पा Yes. पंडित पण तुझ्याच ग्रुप मधले आहेत का? हो हो हा, आणि वैजंती केळकर आपल्या हो. सॅटर्डे क्लबच्या आहेत. हा, तिकडच्या पण आहेत आणि तिकडच्या हो पण आहेत. हो वैजंती मॅडम. हो वैजंती मॅडम असतात बरेच वेळेला. हो. तुम्हाला काय वाटतंय कन्सिस्टन्सी वरती? तुमचा स्वतःचा अनुभव काय आहे? प्रसाद, यू ऑल्सो कॅन शेअर. काय म्हणजे तुला कुठे यश तितकं मिळालं नाहीये कन्सिस्टन्सी न राहिल्यामुळे, किंवा कन्सिस्टंट राहिल्यामुळे काय मिळालंय, किंवा काय व्हॉट एव्हर काही तुला इनपुट वाटेल ते. येस येस. तो बेसिकली 2-3 गोष्टी जे आधी तुझी ओळख पण दे. तू काय करतोस, काय ते पण जरा थोडंसं बोल. ओके. येस. सो गुड इव्हनिंग एव्हरीवन. प्रसाद कामथे. मी 2-3 माझे बिझनेसेस आहेत. एक आहे वी डू पोल्युशन कंट्रोल सिस्टीम फॉर इंडस्ट्रीज अँड वी टॅकल 2-3 एलिमेंट्स, दॅट इज एअर, वॉटर अँड साऊंड. म्हणजे एअर, वॉटर, साऊंड मध्ये जे काही पोल्युशन होतं इंडस्ट्रीमध्ये, सो वी डिझाईन द सोल्युशन अँड इम्प्लिमेंट इट. That is one thing. Second thing, we do also do design of the material handling equipment. कारण की प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये काही ना काहीतरी रॉ मटेरियल्स असतात, ते हँडल करावे लागतात. रॉ टू फिनिश गुड, म्हणजे रॉ मटेरियल्स टू फिनिश गुड पर्यंत जे काय हँडलिंग येतं त्याच्याकरता जे काय डिझाईन्स लागतात आणि इक्विपमेंट लागतात ते आम्ही डिझाईन करून मॅन्युफॅक्चर करून इन्स्टॉल करतो. And third business आहे, we are into pre-engineered, pre-fabricated structures, pre-engineered buildings. So हे आहे. आणि एक सोशल एंटरप्रेनरशिप आहे. आम्ही क्लॉथ्सला अपसायकल करतो, रिसायकल म्हणा, अपसायकल म्हणा, ते इको रिगेनच्या नावाने करतो. सो दॅट इज व्हॉट आय डू. अँड रिगार्डिंग Biman sir has covered most of the thing, but when we say consistency, to how to get consistency किंवा सातत्य आणण्याकरता काय बेसिक गोष्टी आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे, किंवा कशा पद्धतीने ते आणू शकतो. तर मला असं वाटतं की when we take integrity as a part of our life, म्हणजे integrity can be a foundation to bring consistency, असं थोडं मला वाटतं. म्हणजे आणि इंटिग्रिटी इज लाईक अ नेव्हर एंडिंग हे आहे, म्हणजे till what level we go into integrity. So that is the thing, and that is one thing. आणि second thing, मी आमचा एक अजून एक ग्रुप आहे लँडमार्क बद्दल, बहुतेक बऱ्यापैकी माहिती आहे सगळ्यांना. तर त्याच्यावर हेच गोष्ट चालली होती की हाऊ टू फॉर्म अ हॅबिट. जसं आपण NLP मध्ये बोलतो की 21 दिवस जर तुम्ही एक गोष्ट सातत्याने करत राहिला, सो इट बिकम अ हॅबिट, अँड दॅट हॅबिट हॅज टू बी ऑल्सो अगेन कंटिन्यूड फॉर. सो मेडिकल सायन्सच्या रिसर्चने असं सांगितलं की 66 days आर रिक्वायर्ड, म्हणजे 21 days, अँड आफ्टर दॅट 66 days इट हॅज टू बी कंटिन्यूड, देन इट गेट इन टू ट्रान्सफॉर्मेशन एरिया. म्हणजे सो दॅट कुड बी अ ट्रान्सफॉर्मेशन, अँड देन इट गेट consistent. So that is what the medical science says, but it may differ from person to person. आणि ते कन्सिस्टन्सी आणण्याकरता तुमचा विलिंगनेस, दॅट ऑल्सो मेजर पार्ट, विच इज व्हेरी सब्जेक्टिव्ह अगेन. तो विलिंगनेस किती आहे, कारण की काही एरियाज असतात जिथे रेजिस्टन्स असतो आपला, की जिथे वी डोंट वॉन्ट टू ब्रिंग एनी ट्रान्सफॉर्मेशन, मग तिथे कन्सिस्टन्सी आणण्याला थोडा वेळ लागू शकतो. जिथे असतं की विलिंगनेस आहे स्वतःचा, तिथे थोडं पटकन येऊ शकतं. इट्स आय थिंक खूप वेळ घेईल. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. एक आपण कोणाला अगदी बोलायचं बोला, आपण थोडंसं काही काही गोष्टी आहेत ते संपून मग नंतर ओपन थोडी चर्चा करूया, चालेल? असं स्मिता, चालेल तसं? हा, वाकडे हो, सर, हो. आपण जे ब्रोशर बनवतोय
न्यूच्या मेंबर्सचं त्याच्याबद्दल थोडंसं सांगा आधी थोडक्यात, आणि काय काय तुम्हाला डिटेल्स हवेत ते आपण ग्रुपवर टाका. आणि Yes. आपलं पटकन बनवायचं आहे आणि आपलं कन्सिस्टंट आणि आपलं कमिटेड राहायचंय, सोडून द्यायचं नाही. जरूर जरूर. येस येस. होय. आपण यावर्षी एक नवीन हे करतोय की आपल्या सगळ्या मेंबर्सचं ना एक प्रिंटेड बुक तयार करतोय, ज्यामध्ये त्या मेंबर्सचा फोटो आणि काही एक माहिती असेल थोडक्यात, की ज्यांनी त्याचा बिझनेस आणि त्या व्यक्तीबद्दलची जास्त माहिती मिळू शकते. आणि ते बुक आपण वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकतो. मगाशी सरांशी बोलून सर काय म्हणले की समजा मी कुठं गेलो बाहेर, हैदराबादला जात असतो किंवा मुंबईला जात असतो, त्यावेळेस ते बुक माझ्याकडे असेल आणि मला जर वाटलं की या ठिकाणी हे देणं आवश्यक आहे, आपल्या मेंबर्स त्यामध्ये काही लीड्स किंवा हे मिळू शकतात, तर त्या ठिकाणी देऊ शकतो. अशा प्रकारे ते करायचं आहे. त्यामध्ये फोटो आणि काही माहिती घ्यायची आपलं, तर ते त्याचं मी कलेक्शन चालू करतोय. त्यामध्ये मेसेज टाकतो सगळ्यांना की काय काय माहिती पाहिजे मला, आणि फोटोज त्याचे. मग ते एक चांगल्या प्रकारे प्रिंट करूयात आपण ते, आणि ते सगळ्यांकडे त्या कॉपीज राहतील आणि काही एक्स्ट्रा कॉपी करूयात आपण त्यासाठी. हा, बुक म्हणजे कॅटलॉगच आहे छोटा, असं कॅटलॉग छोटं हा, कॅटलॉग. पुस्तक असं येस काही नाही, हम्म. 4-5 पानातच असेल ते. येस तर, येस येस. पण ते ठेवूया, कारण मला Yes. बरेच वेळा जाणवतो. परवाच एक मीटिंग झाली ना, त्यात बोलले हल्ली मी काय प्रिंटेड ठेवतच नाही, सगळं डिजिटल असतं. पण प्रॉब्लेम असा होतोय, अगदी आपल्या घरी आपला कॅटलॉग घेऊन त्याच्यावरती कोणीतरी खरडलं तर काहीतरीच वाटतं बाजूला, पण तरी सुद्धा ते खरडायला जागा आहे, लक्षात ठेवायला पाहिजे. जर डिजिटल दिलं ना तर काहीच लक्षात काहीच नाही, ते निघूनच जातं. काहीच काही वेळ तरी आपल्याकडे राहतं. व्हिजिटिंग कार्डच्या मागे लिहिता आलं की औंध बाणर चॅप्टरला भेटलेली व्यक्ती, MDP ला भेटलेली व्यक्ती, हे कसं काय, हे राहतच नाही. डिजिटल कार्ड गेलं, ते कुठे गेलं काय तपासच नाही लागला त्याचा. त्यामुळे प्रिंटेड हे असं पण लोक बघतात कॅटेगरी, मी पाहिलंय साधारण फोटो बघून लक्षात राहतो आपण, आणि असं टाकून देत नाहीत लगेच. तरी मी असं नाही म्हणत की नाही. डिजिटलचं असं होतं की मोबाईल मध्ये भरलं की पुन्हा एकदा खाली केलं की तो कुठे निघून जातं कळत नाही त्यातले पण आपण सगळ्या ते लाईफ टाईम वॉरंटी सारखं झालं. ते लाईफ टाईम हम्म. वॉरंटीमध्ये कधीच आपण कॉन्टॅक्ट करत नाही त्या माणसाला, तसं होतं. तो इट हॅज अ एक्सपायरी ना, तर त्याला Yes. लवकर हे करा. दुसरं, बरं. विमान सरांना मी रिक्वेस्ट करतो की सर अँथनी सर आले होते आपल्याकडे, तर मला हे फक्त लोकांना सांगायचं आहे की जे लोक नवीन आहेत, आणखीन जे ग्रुपचे मेंबर आहेत, तर फक्त झूम मीटिंग हे त्याचा अजेंडा नाही आहे आमचा. हे तर तुम्ही फ्री लर्निंग करू शकता, परंतु मागे काय होत असतं, आणखीन त्यातनं काय वृद्धी करत होतं ज्ञान आपलं, हे थोडंसं भीमन सर, अँथनी सर आले होते आणि काय काय झालं तर सांगताय थोडं. राइट. मेरा आवाज आ रहा है ना? बिल्कुल. ओके. उसके पहले ये जो ब्रोशर का थोड़ा मैं ऐड करता हूँ. ये जो ब्रोशर का आइडिया है ना, इट्स अ वंडरफुल आइडिया. एंड हमने एक वो वी सर्व का एक बेस बना के या उसको रेफरेंस में रख के हमने इसके ऊपर आए थे. तो वी सर्व के टाइम पे हमने काफी एफर्ट्स लिए थे टू क्रिएट इंडिविजुअल प्रोफाइल. हर एक बिजनेस का प्रोफाइल बनाने में हमने एक एक बिजनेस के ऊपर एक एक 1.5 घंटा डिस्कशन करके वो प्रोफाइल फाइन ट्यून किया था, सो दैट इट लुक्स वेरी प्रोफेशनल. तो अगर हमारा इंटेंशन ऐसा है कि बिजनेस का प्रोफाइल मतलब संजीवन की ओर से व्हाट इज इट दैट संजीवन इज ऑफरिंग. So it's not only about the projects, it's also about maintenance contract, ये वो पूरा कवरेज उसमें आएगा. एंड देन उसको एक अच्छे से आर्टिकुलेट करके हमने वो ब्रोशर में रखा. देन इट विल मेक इवन मोर इम्प्रेशन. तो उसके कुछ क्वेश्चंस मैं ढूंढ निकालूंगा. वीसर का मेरे पास फोल्डर रहेगा, उसमें से कुछ ना कुछ तो रहेगा, एंड देन वी कैन यूज दैट. येस येस येस. सेकंड थिंग, सॉरी हाँ सेकंड थिंग, जो हम एंथनी सर आए थे तो वो टाइम पे एक डिस्कशन ये किया कि फ्रॉम टुमारो न्यू फाइनेंशियल ईयर बिगिंस, राइट. और एक साल में हमारे पास 12 महीने होते हैं. तो वो 12 महीने का हम कैसे एक स्ट्रक्चर्ड तरीके से इस्तेमाल करें. सी, वी आर डूइंग डिस्कशंस ऑन मल्टीपल टॉपिक्स एंड डोंट माइंड माय वर्ड्स. हम वो मल्टीपल डिस्कशन करते हैं बट हम थोड़े रैंडम जाते हैं. देयर इज आज कंसिस्टेंसी का डिस्कशन कर लिया, परसों कुछ और करेंगे, आगे कुछ और करेंगे, बट सो ऐसा कुछ तालमेल नहीं बैठता है. तो व्हाई कांट वी गो इन अ स्ट्रक्चर्ड वे. तो वो प्राइमरली हमने क्या डिसाइड किया है कि ये 12 महीने को हम 6 भाग में डिवाइड करेंगे. हर एक 2 महीने में विल पिक अप वन डायमेंशन ऑफ द बिजनेस. कस्टमर सर्विस एज एन एग्जांपल, और प्राइसिंग एज अनदर एग्जांपल, और लेट्स से फाइनेंस फंडिंग रिलेटेड इश्यूज, जिसमें कैश फ्लो वगैरह भी आ जाएगा. and we have some experts in-house expert, and we have, if required, I'm sure सौमित्र सर और बाकी सब मेंबर्स के हेल्प से we can also call in some other experts who are willing to give us some complimentary lessons on that. तो अपना जो ऑनलाइन मीटिंग है उसमें हर 2 महीने में टिपिकली हमको 6 से 7 मीटिंग मिलेंगे.
only to revolve around that one particular dimension. फाइनेंस लिया तो फाइनेंस, बिजनेस डेवलपमेंट लिया तो उसके ऊपर वगैरह वगैरह। एंड 8वां जो मीटिंग है, मैंने इसलिए जानबूझ के 6 से 7 बोला, 8वां विल बी फिजिकल मीटिंग, नॉट नेसेसरली एसोसिएटेड विद दैट बिजनेस डायमेंशन। वो फिजिकल मीटिंग होगा, कोई अच्छे से रिसोर्ट में जाएंगे, होपफुली बिटवीन बॉम्बे एंड पुणे, सो एंथनी सर, रेखा मैडम, निशांत वगैरह सब भी आ सके, मतलब उनको थोड़ी कम तकलीफ हो। We'll try to figure that out, or we can go overnight to some other place also, but उसमें we'll define the agenda ahead of time। किसी का मानो कि बिजनेस रिव्यू करके ही एक करना है, तो we'll grill the people कि आपके बिजनेस में क्या चैलेंजेस है, and then all of us will put our heads together। हमारा अनुभव से हम उनको कुछ एडवाइस दे सकते हैं। हो सकता है कि कुछ एडवाइस उसमें से काम में आ जाए, जरूरी नहीं है कि उनको वो इम्प्लीमेंट ही करना है, बट विल बेसिकली ट्राई टू हेल्प ईच अदर। तो ऐसा एक कैलेंडर बनाएंगे। द रिस्पॉन्सिबिलिटी इज गिवन टू NAB बाय स्मिता मैडम, निशांत, एंथनी सर एंड बीमन। तो मे बी इन नेक्स्ट 1 or 2 weeks विल कम आउट विथ दॅट। हो, त्यातला तुम्ही जो म्हणलात तो एक पॉईंट फक्त सांगतो की जे मीटिंग असेल फिजिकल मीटिंग, ती अशी नुसती टाइमपास मीटिंग असं नाहीये, म्हणजे करायचंय, म्हणजे आपण लिजर असणार आहे त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये अँथनी सरांनी त्यात मुद्दा घेतला की समजा मी परफॉर्म करत नाहीये बरोबर, तर मी त्यांना पूर्ण राईट देणार की त्यांना ही विल बी हॅव्हिंग ऑल द राइट्स इन द वर्ल्ड टू क्वेश्चन मी, डेफिनेटली मेरे को इंटरोगेट करने का उनको अधिकार मैंने दिया है। तो ये मैं समझ रहा हूँ, दिस इज इनसाइड रिस्पॉन्सिबिलिटी। असं नाही की एक मला कोण विचारणार नाही, त्याला प्रत्येक अधिकारी की माझ्या आयुष्यात डोकवायचा। तर हे आम्ही त्या दिवशी बोललोय खूप व्यवस्थित, आणि हे करायचंय आपण। आणि त्याचं फिजिकल मीटिंग जी होणार आहे कुठली काय, तर ते वाकडे सर मला म्हणलेत की ते वाकडे सरांनी जबाबदारी ती घेतलेली आहे की कशी करायची। डेट्स पटकन सर डिक्लेअर करायच्यात आपल्याला, ते आपण थोडंसं पटकन करूया। आणि हे सोडून एक सांगतो, मी मगाशी आमचं जे बोलणं चालू होते, राहुल सर पण त्याच्यामध्ये आहेत आणि विनीत आहे आणि निशांत आहे। आम्ही CRM लर्निंग प्रोजेक्ट चालू केलेला आहे। CRMचा म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा असतात आपल्याला की आपल्या एखादी गोष्ट चालू करायची असते, माहिती नसते, तर ते लर्निंग काय आहे त्याच्यात कॉमन, म्हणजे हा वेगळा प्रोजेक्ट आहे वेगळा। तर आम्ही जे एकत्र करणार, आणि विनीतनी 2 वर्ष, विनीत सरांनी 2-3 वर्ष ते CRM वापरतात, सो ही इज गोइंग टू बी अवर गाईड इन दॅट, की कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टी नाही करायच्या। आमचं एकत्र ठरलंय की CRM प्रत्येकाने स्वतः ते जे आहे ते फ्री CRM आहे, मी टाकली आहे ग्रुपवरती लिंक, ती डाउनलोड करायची आणि मग त्याच्यावरती आपण बोलतोय तसं। तर लर्निंग आपण कॉमन करणार आहे, फक्त प्रत्येकाने युजरचा कोर्स 1000 रुपयाचा तो डायरेक्ट त्यांच्याकडनं विकत घ्यायचा आहे संगम CRM वरनं, आणि मग कॉमन लर्निंग शेअर करायचं आणि विनीत सर त्याच्यावरती आपल्याला गाईड करणार, असं आपलं फायनल त्याच्यावरती ठरलंय। तर हे पण एक चांगला गोष्ट आहे की कॉमन लर्निंग आपल्याला कुठे मिळत नाही बॅकग्राऊंड आपल्या करायला। तर दिस इज व्हॉट इज फ्रॉम माय साईड। विनीत सरांना एक काहीतरी स्मितानी बराच वेळ हात वरती केला, तरी सुद्धा अजून 2 मिनिटात उभं करतो मी तिला। विनीतला काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची आहे, मला त्यांनी सांगितली, कधी सांगत नाही विनीत शक्यतो। तर विनीत अनम्यूट करून सांग। निशांत पिन करो ना। सांगतो। आपला निवडकचं एक वैशिष्ट्य आहे की आपण जे बाकीच्या ग्रुप्स मध्ये चालतो, म्हणजे अगदी सुरुवातीलाच आपण ठरवलंय, नोव्हेंबर 19 मध्ये आपण हे ठरवलं होतं की जे बाकीच्या ग्रुपमध्ये चालतं ते आपल्याकडं होईलच असं नाही, होईल पण। आणि याच्यात आपण काय करतो की आपलं रेप्युटेशन बिल्डिंग जे आहे ते महत्वाचा पार्ट ठेवलेला आहे, आणि त्यातनं तुमचा जो बिझनेस होईल तो ऑटोमॅटिक असेल। आपण डंडील वगैरे याच्यावर फोकस न करता डायरेक्ट मी इतके लीड दिले, तू तितके लीड दिले, जे बाकीच्या ग्रुपला चालतं तसं आपण इथे नाही करत आहे। आपण आपलं स्वतःची इम्प्रुव्हमेंट होणे, त्यातनं आपलं रेप्युटेशन बिल्ड करणे, आणि बिझनेस झाला तर आनंदाची गोष्ट आहे, कारण आपण बिझनेस करायला बसलोय, तर त्यातनं ऑटोमॅटिक व्हावा ही आपली अपेक्षा आहे। तर एक सौमित्र सर आणि मी जवळपास 2003-04 पासून आम्ही मित्र आहोत, आणि शशिकांत वाकडे सर हे जवळपास आता 4-1 वर्ष झाले असतील, 4-5 वर्ष आम्ही जवळ आहोत। तर आज नाही, काल या दोघांकडनं मला एक डंडील मिळालेलं आहे 9,000 रुपयाचं। त्यात व्यापार नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, ते छोट्या व्यवसायांसाठी अतिशय उत्कृष्ट सॉफ्टवेअर आहे। त्यात तुमच्या मोबाईलवरून पटकन तुम्हाला एस्टिमेट देता येणं किंवा बिलिंग करता येणं, त्याचे फॉलोअप्स घेणं, हे अगदी मोबाईलवरून सहज शक्य होतं। तर त्याचं एक छोटंसं पण खूप व्हॅल्युएबल माझ्या दृष्टीने असलेलं डंडील आहे, अराउंड 9,000 रुपयाचं। हा, हे 9,000 कॅन बी बून टू एनिथिंग,
कारण मी विनीतला सांगितलंच आहे की माझ्याकडे जे वापरतो माझ्या सगळ्या क्लायंटला वापरायला मिळते, म्हणजे आपोआप ते होऊ शकतं प्रसार त्याचा. हे नक्कीच आहे. हा स्मिता बोल आता, बरंच वेळ हात वरती करून उभी आहे विचारी. बाकीच्यांचं झालं असेल तर बोलते, कारण मी कन्सिस्टन्सी विषयीच बोलणार होते. सो एक अनुभव सांगणार होते की मी साधारण 9 किंवा 10 वर्षाची असताना जेव्हा शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात केली, तेव्हा क्लासला जायला लागल्यावर पहिला 1 महिनाभर आम्हाला यमन रागच शिकवला. मग मला वाटलं की मे बी मी स्लो लर्नर असेल तर आपण शिकू नंतर. तर पुढच्या महिन्यात पण यमन रागच शिकवला आणि त्याच्या पुढच्या महिन्यात पण यमन रागच शिकवला. त्यानंतर मी पुढचे 6 महिने क्लासलाच गेले नाही. आणि मग त्याच्यानंतर माझ्याच सोबत ज्या मुली अजून क्लास त्यांनी लावला होता, त्यांना 2-3 यमन रागातली गाणी गाता यायला लागली, म्हणजे जबदीप जले आना किंवा असं. ती मला अजून येत नव्हती. आणि तेव्हा एवढं काही समजत नव्हतं की याला कन्सिस्टन्सी म्हणतात, किंवा तेव्हा आम्ही प्रॅक्टिस म्हणायचो. पण मी पुन्हा मग क्लासला जायला लागले तर पुन्हा पुढचे 3 महिने आधी मला त्यांनी यमन रागच गायला लावला. आणि एकदा यमन राग मला कळल्यावरती मग पुढच्या दर महिन्यात एक राग आमचा संपला. सो एकदा एक कन्सिस्टन्सी ठेवून आपल्याला कळलं कि सुर को पेश कैसे कर सकते हैं हम, तो वो समझ में आया तो कौन सा भी राग पकड़ो उसमें वही अलग अलग से मतलब 7 सुरों में ही खेलना है. राइट. तो वो एक बार समझ में आ गया, उसमें टाइम इन्वेस्ट करना है, उसके बाद जल्दी जल्दी आता है. तो जब भी आप बाम्बू का एग्जाम्पल दे रहे थे, मुझे मेरा खुद का ये मेमोरी आया, इसलिए आई थॉट ऑफ शेयरिंग. खूप छान. Wonderful, स्मिता, wonderful. हा स्मिता मॅडम या एक ट्रेनर आहेत. त्या पैशाविषयी हितगुज असं एक घेतात सेशन, नंतर नादयोगाबद्दल एक घेतात, आणखीन विजन बोर्ड असं नुकतंच आम्ही न्यू मध्ये एक त्यांचं सेशन घेतलं होतं. तर त्यांना कॉर्पोरेट ट्रेनिंगचे कुठल्या रिक्वायरमेंट असतात ते त्यांना जरूर सांगू शकतात. आदिती, तुला काहीतरी बोलायचंय का? हात वरती केलंस. हा, येतोय आवाज? हो येतोय, बोल. हा, मला दोन्ही पॉइंट्सवर बोलायचं होतं. कन्सिस्टन्सीला घेऊन मला आपल्या कॅटलॉग या टॉपिक वरती जायचं होतं. कन्सिस्टन्सी टॉपिकचा माझा एक एक्सपिरियन्स जो आपल्या इथे सगळ्यांसाठी मला कुठंही करायचा तो असाच की कोविडच्या ह्याच्यामध्ये मी एक पाऊल एक्स्ट्रा ही माझी एक युट्यूब सिरीज इंटरव्ह्यूची सुरू केली. स्वतःहूनच मी आता म्हणजे अँकरिंग आणि या माझ्या सगळ्या फील्डचं एकदम डाऊन होतं हे म्हणून एक म्हणलं चला करूया. आणि ह्यासाठी मी अशा लोकांची निवड केली की जे काही ना काही पद्धतीने ऑलरेडी एस्टॅब्लिश्ड होते. त्यांचे काही बिझनेस सर्व्हिसेस ते होत्या, पण त्या व्यतिरिक्त सोशल अँगलनी ते काहीतरी खूप वेगळं समाजासाठी करत होते. तर त्यांच्या त्या गोष्टी लोकांसमोर अजून जास्ती लोकांसमोर याव्यात, इतकं सिम्पल ते होतं. त्यात ज्यांचे मी इंटरव्ह्यू घेतले, कॅप्टन चितळे कदाचित तुम्हाला काही जणांना माहिती असतील, मेधा पुरकर माहित असतील मैत्र फाउंडेशनच्या, किंवा विदुला अभ्यंकर आहेत ज्या कॅडेट आहेत, आसाममध्ये काम करतात पुण्याच्या. अनेक चांगले चांगले, सायली पाळंदे दातार म्हणून एक आहेत, त्या खूप आहेत म्हणजे असे ट्रेजर्ड हॉलिडेजच्या पण एक हे. तर सांगण्याचा मुद्दा असा की मी हे स्काईप वरती इंटरव्ह्यू घेतले आणि याच्यामध्ये मॉनिटरिंग हे तेव्हा काही नव्हता. मीच माझे पैसे नंतर एडिटरला द्यायचे आणि एडिट करून त्याचं साऊंड मिक्सिंग वगैरे सगळं करून करायचे आणि अपलोड करायचे. नंतर हळूहळू मला त्याचा इतका चांगला रिस्पॉन्स आला की त्या लोकांनी मला सांगितलं की आम्हाला जेव्हा आमची एन्क्वायरी यायची एखाद्या आमच्या, उदाहरणार्थ मेधा पुरकर यांनी सांगितलं की मला मैत्र फाउंडेशनसाठी रोज एक 4-5 कॉल्स येतात लेडीजचे की हे तुमचं काय आहे, आम्हाला जॉईन करायचंय. तेव्हापासनं त्यांनी ह्या इंटरव्ह्यूचे फक्त लिंक त्यांना सेंड करायला सुरुवात केली की फक्त हे बघा, तुम्हाला सगळं कळेल माझ्या ऍक्टिव्हिटी बद्दल काय आहे ते. सो मला आता आपल्या ह्या पॉइंटवर यायचंय की हे जे मी करत गेले ह्याचे एक फार काही वेगळे चांगले हे मला ह्या लोकांकडनं कळले, ज्या लोकांना प्रसिद्धीची किंवा याची कशाची काही तशी गरज नव्हती. आणि फायनान्शियली ऑल्सो इट वॉज नॉट देअर बिझनेस ऑर एनिथिंग लाईक दॅट. सो इफ दे गेट सो मेनी बेनिफिट्स आउट ऑफ इट, सो कमिंग टू द कॅटलॉग पॉइंट ऑफ टुडेज हे की मला असं सजेस्ट करायचं होतं की माझ्या परव्ह्यू मध्ये हे आहे की मी इंटरव्ह्यूज घेऊ शकते. तर माझं सजेशन हे होतं की मी आपल्या निवडक मधल्या सर्व जणांचे असे छोटे छोटे 15-15 मिनिटाचे मे बी स्काईप वरच करूया, कारण पर्सनली भेटणं म्हणजे स्टुडिओत जाणं आलं मग ते एडिटिंग ते जास्ती होईल. तर स्काईप वरती याच्यावरती आपण ऑनलाईन इंटरव्ह्यूज घेऊया
फक्त थोडासा त्याचा मला एडिटिंग आणि ह्याचा नंतरचा खर्च येईल. तर इफ यू कॅन कॉन्ट्रीब्युट तेवढी जर प्रत्येकाने मला त्याची बेसिक एक अमाऊंट तेवढी दिली तर बरं होईल. म्हणजे मला हे नाही करायचं, पण एक प्रकारे ते करूया. आणि त्याचा जो आयडी तयार होईल ना युट्यूबचा, तो आपण त्या कॅटलॉग मध्ये प्रिंट करूया आणि तो हे होईल. म्हणजे सो दॅट तुम्हाला जर उद्या कुणालाही हे करायचं असेल ना, ते जे एक डिजिटल आयडेंटिटी बद्दल जे परत परत म्हणलं जातं, तर डिजिटल ब्रोशर तर तुम्ही पण हे करू शकता. हा, ही माझी लिंक, याच्यावर बघ बर का, मी 15 मिनिटात सांगितले की मी काय करतो. सो मस्त माझ्या idea. डोक्यात ही एक आयडिया आलेली आहे. तर Idea. तुम्हाला ज्यांना ज्यांना याच्यात इंटरेस्ट असेल तर सगळ्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. आपण फटाफट त्याचे डेज आणि हे ठरवू. आणि हे रात्री शक्यतो 9 नंतरच मी हे इंटरव्ह्यूज घ्यायचे माझ्या घरातनं, कारण शांतता असली बाजूला, ट्रॅफिकचे आवाज संपल्यावरच करता येतं. सो वन बाय वन मे बी 1 वीक मध्ये 3 मी घेऊ शकेन. आणि एडिटरला पण तेवढा वेळ देऊन आपण ते एडिटिंग करून घेऊ शकू. आणि थोडासा त्याच्या मागचा माझाही हे सांगते की म्हणजे माझ्याही याच्यावर आता मी अख्खी सायबर क्राईमची सिरीज केली आहे. त्यानंतर थोडासा जो खंड पडतोय किंवा हे होतंय, त्याचं अपलोडिंग मी माझ्या आधीच्या चॅनलवर केलं तर तुम्हाला जर चालणार असेल सगळ्यांना, तर मग मी माझ्या आधीच्या चॅनलवर त्याचं अपलोडिंग करीन. म्हणजे थोडा माझ्याकडे ट्रॅफिकही वाढेल, माझ्याही याला सबस्क्रिप्शनचे हे मिळतील. आणि ऑफकोर्स तुम्हाला तुमची लिंक म्हणून ती लिंक मिळेलच. त्याचा काही म्हणजे मला नाही वाटत हार्मफुल असेल. सो थोडी विन विन सिच्युएशन आहे. आणि मला वाटलं की हे खूप स्ट्रॉंगली आपल्या सगळ्यांना उपयोग होईल याचा. आणि बऱ्याच जणांची वेबसाईट नसते, सो त्या जागी हे सुद्धा तुम्ही देऊ शकाल ना, ही लिंकची आहे, तर दॅट विल बी व्हेरी गुड. थँक्यू. चालेल चालेल, सांगा जरूर. चांगलं आहे सजेशन. आणि तू हे जे सांगतेस ना की त्यांनी तुझाही स्वार्थ आहे, तर आहेच, हा खरा स्वार्थ आहे, हा, काय वाईट म्हणजे नाही. मी सांगते की माझा आहे त्याच्यामध्ये हे की बाबा माझं थोडं चॅनलवर, माझ्या चॅनलवर सगळ्यांचा एक फोकस हे मिळेल. मला अजून काही हजार, काहीशे लोकांशी एक्सपोजर माझ्या चॅनलचं मिळेल. ते येतील, त्यांना सायबर क्राईमचे एपिसोड बघायला मिळतील, त्यांना बाकीचे एक पाऊल एक्स्ट्राचे मिळतील. सो माझ्या चॅनलवर आल्यावर नवीन एखाद्या स्ट्रेंजरला सुद्धा देर आर लॉट ऑफ स्टफ, देर आर लॉट ऑफ चालेल. थिंग्स टू लर्न फ्रॉम अँड टू व्हिजिट. चालेल, आपण डिस्कस करून लगेच ठरवूया. हा, येस, थँक्यू. मला वाटतं तू फक्त एवढं आता म्हणजे विसरायचं नको म्हणून आधी सांगतो की त्याचा तू एडिटिंगचा खर्च किती येतो ना, ते साधारण तू एक नंतर ग्रुपवर टाक किंवा निशांकडे सांग किंवा माझ्याकडे सांग, काही काय निशांत मी त्याचं थोडं वर्कआउट करून तुम्हाला सांगते. साधारण सांग तू किती येणार आहे खर्च, त्याप्रमाणे आपण 15 काही ते नाही 20 मिनिटाचं टार्गेट ठेवून आपण करू. मी सांगते चालेल ना, चालेल ना, काय काय होईल, कसं होईल ते. चालतंय. आणि Yes. तुला जर स्काईप वरतीच घेणं अगदी काय कंपल्सरी नसेल तर हम्म. आपलं झूमचा आपलं आहेच आहे. आणि म्हणजे कसंही कर तू, काय तुला जे योग्य वाटेल ते. हो, ते झूमची थोडी टेक्निकॅलिटी पुढे एडिटिंगला नसते होत, म्हणून मी पण Okay. झूमवर घेतले नाहीयेत. हा, Okay, ते ठीक माझं आहे. तेव्हा बराच त्याच्यावर R&D झालाय मागच्या ठीक आहे, वर्षी. हरकत नाही, हरकत नाही. So ज्याच्यात तू Skype कम्फर्टेबल मला असतील. बऱ्याच एडिटिंग पॉइंट ऑफ व्ह्यूनी मला स्काईप फार बेनिफिशियल आहे. त्याचे बाकी ठीक काही कॅरेक्टरिस्टिक्स बऱ्याच महत्वाच्या पडतात हरकत मला. नाही, हरकत नाही. थँक्यू. थँक्यू. आता काही काही नवीन लोक आहेत, त्यांना फक्त आपण रिक्वेस्ट करूया. शिल्पा पंडित मॅडम आपल्याकडे आहेत, मिलिंद देडे सर आहेत, महेश सर मला वाटतं आमचे PMH आहेत. शिल्पाजी, तुम्ही अनम्यूट करून तुमची थोडक्यात अगदी ओळख करून द्या. आणि काय नमस्कार, मी नाशिकहून आहे. आता बरं. मग तुम्ही जे मिलेनरीजच्या याच्यावरती टाकत होतात होय, ते बघून मी आज ठरवलं झूमची मीटिंग अटेंड करायची. बरोबर. ती म्हणजे जॅक ऑफ काय म्हणतात तशी आहे. कुठल्याच याच्यात बिझनेस वुमन अशी नाहीये अजून, पण काहीतरी करायचं नक्की आहे म्हणजे मला. उद्यमी आहात. हा, त्याच्यामुळे मी म्हटलं मोठा सपोर्ट पण मिळेल, थोडंसं ट्रेनिंग पण मिळेल, त्या दृष्टीने मी अटेंड करायला सुरुवात केली आहे. मेंबरशिप घ्यायचं थोड्या दिवसांनी बघू मग. काय हरकत नाही. ठीक आहे, थँक्यू. थँक्यू. महेश. नमस्कार सौमित्र सर आणि टीम. येस. आणि नावाप्रमाणे सौमित्र हे सौमित्राबरोबर आहेत. इट्स ऑलवेज लर्निंग अँड प्लेजर अटेंडिंग युअर सेशन्स. सॉरी थोडं लेट जॉईन केलं, सो आय मिस, बट आय बिलीव्ह आय रीच्ड ॲट द क्रक्स, गेटिंग सम इम्पॉर्टंट टिप्स फ्रॉम द सेशन. लुकिंग फॉरवर्ड टू सी यू सून सर. तुझा धंदा सांग पहिले, ते जाऊ दे. सेफ्टी, हेल्थ, एन्व्हायरमेंट, ट्रेनिंग आणि कन्सल्टेशन, मॉक ड्रिल्स अशा ह्याच्यात काम करतोय सर. येस. आणि महेश आपला जुन्या याचा मेंबर होता निवडकचा पूर्वी, आणि आवर्जून शिफ्ट करणं वगैरे आपण ऐकायचं होतं कधी कधी, मला माहिती आहे ते. तर एनिवे, अजून आपल्याकडे वैजयंती मॅडम आहेत का? काय असतात नेहमी ऑनलाईन?
मिलिंद सर, देडे सर आहेत? हो, आहे हा, सर. वैजंती मॅडम, तुमची ओळख द्या ना थोडीशी. हा, नमस्कार. मी वैजंती केळकर, कोकणातून आहे. आम्ही बरोबर. आमरसाचं टीन बनवतो. गेली 4 वर्ष मी हा व्यवसाय करते. आणि मगाशी सरांनी सांगितलं की कन्सिस्टन्सी. तर ह्याच्या आधी मी खूप काही व्यवसाय केले होते, पण ते कसे करायचे, काय करायचे माहिती नव्हतं. त्यामुळे एक केला की सोडायचा, दुसरा करायचा, दुसरा केला की तिसरा. पण ज्या वेळेला मी ह्या व्यवसायात आली त्यावेळेला म्हटलं नाही, आता हाच व्यवसाय आपण करायचा आणि याच्यावरच ठाम राहायचं. आणि त्यामुळे गेले 4 वर्ष करत असल्यामुळे आता माझा तो व्यवसाय हळूहळू वरच्या ग्रेडला जातोय. तर मला तेच कळलं की आपण एकाच ह्याच्यात राहिलं आणि आपण म्हणजे प्रत्येक ह्याच्यात आपली आरंडी चालूच असते की आता ह्या वेळेला ही चूक झाली तर आता ती होऊ नये तर काय करायला पाहिजे. त्यांनी मगाशी ते शेतकऱ्याचं उदाहरण दिलं ते अक्षरशः खरोखर खरं आहे की आपण त्याच्यातून शिकत असतो की आता हे झालं तर ही चूक होऊ नये म्हणून आपण परत दुसरी चूक आपली सुधारणा कशी होईल त्याच्यात ते हे आपण शिकत असतो म्हणून. आणि त्यावेळेस जो आपला व्यवसाय तो वरच्या लेवलला जात असतो आणि मग कुठेतरी आपण नंतर म्हणतो अरे हा माणूस एवढा सक्सेस झाला, पण त्या पाठीमागे त्याने किती कष्ट घेतलेले असतात हे आपल्याला माहिती नसतं. तर ते कन्सिस्टन्सी जर तुमच्या व्यवसायात असेल तर तुम्ही नक्कीच वरच्या लेवलला जाऊ शकता. सरांनी सांगितलं ते अगदी बरोबर आहे. सरांचे धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचे पण धन्यवाद. छान छान छान. गिरीश कुलकर्णी सर आहेत का? मला वाटतं हे पण मिलेनियरचेच आहेत, स्मिताच्याच ग्रुपचे. अंजली आहे का? अंजली, गिरीश कुलकर्णी सर, हा, तुमचं थोडस बोला ना तुमच्या व्यवसायावर. येस, नमस्कार सर. हो. नमस्कार सगळ्यांना. कन्सिस्टन्सी खरंच खूप महत्वाची आहे. हे मी गेली 4-5 वर्ष अनुभवतो आहे. मी म्हणजे बँकिंग आणि लोन्स मध्ये काम करतो आणि त्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमर्स, क्लायंट्स भेटतात. त्यांचे आता कोरोना नंतरची बऱ्याच जणांची बिकट अवस्था आहे. सिबिलचे इश्यूज असतात, पटकन फंडिंग होत नसतं, म्हणजे खूप स्ट्रगल करायला लागतो. पण तरीसुद्धा मी सुद्धा कन्सिस्टंटली त्याच्यामध्ये हे करतोय, स्ट्रगल करत की नाही मला काही झालं तर सुद्धा MSMEs मध्ये काम करायचं आणि त्या ऑर्गनायझेशनला रिक्वायर्ड फंडिंग प्रोव्हाइड करायचंय. तर ह्याच्यामध्ये स्टार्टअपचा सुद्धा खूप प्रॉब्लेम असतो, पण त्याच्यामध्ये मी म्हणजे रोज काही ना काहीतरी एफर्ट्स घेत गेलो आणि आज मी पुण्यातल्या 2 नामांकित कॉलेजेस MIT आणि MMCE यांच्याबरोबर स्टार्टअप जे आहेत की ज्यांच्या इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत त्यांच्याकरता 50 लाखापर्यंतचं फंडिंग आपण अवेलेबल करून देऊ शकतो. तुमच्याकडे आयडिया इनोव्हेटिव्ह असेल तर ह्या कॉलेजचे CEOs डायरेक्ट आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय. इव्हन काही प्रायव्हेट फंडिंग जे सगळ्यात अवघड गोष्ट आहे फंडिंगच्या फील्ड मधली, त्याच्यामध्ये सुद्धा आता काही सोर्सेस अवेलेबल होत आहेत माझ्याकडं की जिथं चांगल्या कन्सेप्ट आणि चांगले प्रोजेक्ट असतील तर आपण अगदी 50 CR पर्यंत सुद्धा फंडिंग करू शकतो, फ्रॉम 50 लाख टू 50 CR. तर माझा जो फोकस आहे हा फंडिंग वरती आहे. मी स्वतः बँकर आहे, बँकेत काम केलं 10 वर्ष. पूर्ण बँक तेव्हा आम्ही कॉम्प्युटराइज केली होती, सद्गुरू जंगणे महाराज बँक. 10 वर्ष मी IT मध्ये काम केलं ऍज अ मॅक्रो इकॉनॉमिक रिसर्च अनालिस्ट. त्याच्यामध्ये GDP बाय एक्सपेंडिचर वगैरे त्या विषयावरती काम केलेलं आहे, मॅक्रो इकॉनॉमिक अनालिसिसचं. पण ते जे काम होतं ते सगळं पेपरवरती होतं. पण ऍक्च्युअल जेव्हा आपण इंडस्ट्रीमध्ये काम करतो म्हणजे वेगवेगळ्या 10 सेक्टर्स इकॉनॉमी मधले, तर खूप चॅलेंजिंग आहे आता. म्हणजे आणि किती त्या बिझनेसमॅनला किंवा एंटरप्रेन्योरला सातत्य ठेवायला लागतं आणि छोट्या म्हणजे SMEsना हे खूप अवघड असतं. एका माणसाला ते सगळं हे करणं. मग त्यात आपण तुम्ही म्हणता तसं की 2-2 महिन्याचा एक विषय घेणं फार महत्वाचं आहे. कारण त्या बिझनेसमॅननी फक्त सेल्स बघायचा का, त्यांनी फायनान्स पण बघायचं का, त्यांनी अजून ओव्हरऑल बाकीच्या गोष्टी ऑपरेशन्स पण बघायच्या. हे खूप चॅलेंजिंग असतं आणि याच्यामध्ये स्पेशालिस्टची मदत मिळणं हे फार गरजेचं असतं. मी आता अनुभवतोय ह्या गोष्टी करताना. येस, आणि येत राहा जरूर असेच. येत असता, मला माहिती आहे. फक्त आज जरा बोललात व्यवस्थित, जरा बरं वाटलं त्याच्यामुळे. आणि आपण भेटत सर का थोडस काय झालंय, हे 31 हरकत नाही. आज म्हणजे मी सकाळी बाहेर पडलोय, संध्याकाळी आलो 7:30ला चिंचवडवरनं, पण म्हटलं मीटिंग अटेंड करायची. आजचा विषय महत्वाचा आहे. बरोबर. थँक्यू. मिलिंद दळे सरांना रिक्वेस्ट करतो. बरेच दिवस झाले पण भेट नव्हती झाली, तर आज बाबा आलेत सर. तर नमस्कार सर्वांना. नमस्कार, गुड इव्हनिंग सर. मी देडे ॲग्रो या नावानं एक कंपनी चालवतोय, एडिबल ऑइल मॅन्युफॅक्चरिंगची, फिल्टर्ड एडिबल ऑइल्स. आणि आता सध्या म्हणजे तशा प्रॉडक्ट लाईन 4 आहेत, पण मी आता सध्या आय एम फोकसिंग ऑन एडिबल ऑइल्स.
मग त्याच्यानंतर मग रोस्टेड नट्स, स्पायसेस आणि पल्सेस असं ते कुठे कुठे सर युनिट आपलं? इथं धायरीमध्ये आहे, पुण्यामध्ये सिंहगड रोडवर. बरं बरं बरं. सदर्न पार्ट ऑफ पुणे. तुम्हाला माहिती असणार आहे, मी नवीन काय हो, सांगणार. भेटलोय आपण एकदा कधीतरी भेटलोय, आठवत नाही कोण एवढं. राईट. पण छान वाटलं आला जॉईन आणि शिकण्यासाठी आलोय, माझ्याकडनं सगळ्यांच्याकडनं शिकण्यासाठी आलोय मी. माझा पहिला जरूर येत Yes. जरूर येत आणि फक्त जाता जाता तेच सांगायचं होतं की शिकायचं असेल तर फक्त या मीटिंग मध्ये येऊन उपयोग होईल असं नाही. तर तुम्ही जर निवडक उद्यमी आहात तसा आम्ही प्लॅटफॉर्म शिकण्यासाठी ठेवला. आम्ही खूप पैसे जास्ती ठेवलेले आणि कमी पण ठेवलेले नाहीत की ज्या लोकांना खरोखर तर असे ते त्याच राहतात असं आहे थोडंसं. तर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे निशांनी सांगितलं, स्मिता म्हणली 3,540 रुपये अशी वर्षाची फी असते विथ जीएसटी, म्हणजे 3,000 प्लस जीएसटी अशी फी आहे. तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपचे पण सदस्य होते आणि आमचे हे वेगळे प्रोजेक्ट्स आहेत ना, याचा पण तुम्ही एक एक भाग होऊ शकता. आणि आम्हाला खरोखरच ते मिनिंगफुल करायचंय, म्हणजे नुसतं नावाला प्रोजेक्ट किंवा आम्हाला कोणी फंडिंग देत नाहीये, त्यामुळे त्याच्यावरती आमचं चालत नाही, म्हणजे हे सांगायचं. आणि एक जातात एक अजून एक चांगली न्यूज सांगायची म्हणजे भीमन सर आपले जे आहेत, भीमन गांधी सर, ते BYSC पुणे जे आहे भारतीय युवा शक्ती ट्रस्ट, त्याचं आता ते मेंटर चॅप्टर आहे त्याचं, ते ही इज गोइंग टू चेअर इट नाउ. सर बरोबर आहे ना? मेरे पास कोई ऑफिशियल इन्फॉर्मेशन नहीं है. हाँ, बट युअर लाईकली टू बी असं म्हणूया आपण. लाईकली टू बी. मला त्यांनी सांगितलंय, मी आपलं त्या मेंटर चॅप्टरचा हे आहे, ते मॅथ कमिटीचा आहे त्याचं माझं चालू. पण तुमचं जर ट्रेनिंग होईलच 1-2 दिवसात आणि तुम्हाला सांगतील कदाचित असं विचारलं. ट्रेनिंग हो गया. हा, मग झालं सर, मग काय राहिलं नाही. ट्रेनिंग झालं मग तुम्ही झाले, तसं काय नाही, ऑफिशियलचा काय प्रश्न नाही. सो ही विल बी द चेअरमन ऑफ BYST पुणे. सो दॅट इज ऑल्सो गुड फॉर रेप्युटेशन. आमचं बोलणं झालं त्याच्यावरती की हे कसं घ्यावं, हे पण निवडक मधला भाग आहे की हार तुऱ्यांसाठी नाही, परंतु समटाइम्स यू नीड सर्टन थिंग्स. कोणीतरी लोक त्या गोष्टीवरती विश्वास ठेवत असतात आणि आपण ठरवलं तर आपलं चांगलं काम करता येतं, आहे की नाही. काही गोष्टी आपल्याला पटेल अशा असतात, काही गोष्टी इतक्याशा पटणार नाहीत अशा असतात. पण ज्या पटेल त्या गोष्टीवरती विश्वास ठेवत गेलं तर ते काय गांधी आणि पटेलच ते, त्यामुळे काय बोलायचं काम नाही त्यांच्याबद्दल. ओके, तर निशांत आता ऑफिशियल समारोप करा. सरांचं अंजली मॅडम राहिलं आहेत कुठे पण त्या? आहेत. अंजली आहे? आहे ना. कुठे आहे ती? उगवत नाहीये. मी तिला पर्सनल मेसेज पण टाकला, म्हटलं अनम्यूट कर, हे कर, ते कर, काहीतरी तिचा प्रॉब्लेम दिसते. एनिवे, आपण काय आल्या तर बोलूया सर. एक डिस्क्लेमर द्यायचा होता. हा, डिस्क्लेमर नाही म्हणजे काही कमेंट्स आल्या त्याच्यावरून, आणि हा आपल्या काय स्वभाव वैशिष्ट्याचा भाग आहे निवडकच्या, की आपण एक इंद्रनील चितेंची एक सिरीज आपण एकलव्य या भागात घेतली होती. कन्सिस्टन्सीवरचा सब्जेक्ट होता की आपण 2 वर्ष 3 वर्ष एखाद्या व्यवसायामध्ये कन्सिस्टंट राहिलं पाहिजे, रिझल्ट येत नसतील तरी सुद्धा. पण ते जसंच्या तसं ब्लँकेट अप्रोचने स्वीकारावं असा ते थोडस चुकीचं होतं असं इंद्रनीलचं मत पडलं. की आपण ऐकतो ना, म्हणजे गुजराती किंवा मारवाडी लोक 3 वर्षाचं त्यांचं जे काय असेल एक्सपेन्सेस सुरुवातीलाच समोर ठेवून धंदा करायला बसतात. त्याच्यात एक थ्रेड इंद्रनील चितेंनी ऍड केलं होतं की तुम्हाला कॅश फ्लो येतोय का, नाहीतर नुसतं त्या ब्लँकेट अप्रोचने ऐकलं आणि तुम्ही तो त्याच्यातून काही निघतच नाहीये आणि तरी सुद्धा तुम्ही तो बिझनेस कंटिन्यू करताय बिकॉज तुम्ही ह्या थॉट प्रोसेसने इन्फ्लुएन्स आहात, तर तुमचं विचारसरणी चुकते. हा एक भाग मला सांगायचा होता. आता काही जण इथे आज बोलले, त्याच्यातल्या लोकांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं की 3 वर्ष 4 वर्ष करायला पाहिजे, हाच एक एलिमेंट किंवा थ्रेड पकडून चालायचं की त्याच्यातून काहीतरी निघतंय की नाही, सीझनल बिझनेस आहे की फुल इयर बिझनेस आहे, म्हणजे लिमिटेशन्स आहेत का, मग त्याला काय वर्कअराउंड वगैरे. तर हाही कन्सिस्टन्सी मध्ये येणारा सब्जेक्ट आहे. प्युअर ब्लँकेट अप्रोचने आपण सगळ्या गोष्टीला एका स्तरातून नाही करू शकत. हा, आता याला धरून एक बोलतो फक्त अजून एक गोष्ट. मगाशी वैजंती मॅडम म्हणल्या की पहिलं चुकत होत्या. वैजंती मॅडम तुम्ही मगाशी म्हणत होतात की सारखे व्यवसाय चुकायचे, हे व्हायचं ते व्हायचं. हे होत असतं बरं का. माझ्याबद्दल काय व्हायचं तुम्हाला सांगतो. मी ना साधारण 1985 पासून व्यवसाय करतोय. म्हणजे मी जवळपास जॉब केलाच नाही. तर काय व्हायचं की माझ्या आजूबाजूला, मी परत सांगतो, आपण असं म्हणतो की आपल्या घरात वातावरण नसतं, हे नसतं, ते नसतं. माझ्या आजूबाजूला असणार कोण ना कोणतरी मला सांगणार, तर माझं लक्ष नव्हतं त्याच्याकडे. मी हे पक्क तुम्हाला सांगतो. तेव्हा काय मेंटर्स नव्हते असं काय नाही. यू कॅन मेक एनीबडी मेंटर. तर
त्यामुळे माझ्या पण बऱ्याच अशा चुका होत गेल्या. कंटिन्युअस हे चालायचं ते चालायचं आणि प्रत्येक वेळी काय व्हायचं, चुकलं की माझ्या मनाशी बोलायचं, यार परत चुकलं, यार परत चुकलं. किंवा बाजूला लोक काय काय आपल्याबद्दल बोलतात ना थोडं थोडं, तर त्याने आपण खचतो मनाने बऱ्याच वेळेला. तर माझं असंच व्हायचं की पहिलं मी पुण्यात होतो, पुण्यावरनं परत मुंबईला गेलो 89 साली. तिकडे मी 2 वर्ष एक वर्ष जॉब केला. परत बायकोला मॅरेज सांगितलं होतं लग्नानंतर की नोकरी सोडेल. मग माझं तिथे भाईंदरला फॅक्टरी होती, बोरिवलीला ऑफिस होतं. मग मी ठाण्याला आलो, मग तिकडे ओपनला चालू केलं. मी मुद्दाम सांगतोय इनकन्सिस्टन्सी किती असते बघा. मग मी त्याच्यानंतर मग मी एक्सपोर्ट केला. मग मी परत वेगळी लाईन चालू केली. मग मी 98 साली मी औरंगाबादला गेलो, तिकडे 2 वर्ष केलं. आणि असं करत करत मी पुण्यात आलो. पुण्यात परत फिरावलो. मग चिखलीत होतो, नांदेड पाट्याला दायरीला आलो वगैरे वगैरे अनेक गोष्टी. त्याच्यामध्ये एकदा काय गंमत झाली, 2001 साली मला खूप हे व्हायचं त्यांनी, म्हणजे लोक मला काहीतरी कॉमेंट मारायचे ना. एक अय्यर म्हणून माणूस होता, त्यांनी मला सांगितलं होतं, सो नेक्स्ट टाइम आय विल सी यू ॲट नाशिक, सो नेक्स्ट टाइम आय विल सी यू ॲट सम अदर प्लेस. म्हणजे असं तो टोचून बोलला होता की कुठेतरी स्थिर हो वगैरे वगैरे असं. तर 2001 साली काय झालं, माझे एक काका आहेत, म्हणजे आईचे काका माझ्या, अच्युत काका म्हणून, ही नो मोर नाव. तर ते मला भेटले, मी पुण्यात आलो होतो तेव्हा, आणि त्याच्या आधी मला औरंगाबादला भेटले होते. मग मी लग्नात भेटले, म्हटलं अरे तू पुण्यात आलास? म्हटलं हो. म्हटलं आता झालं यांचं परत सुरू होणार होतं सगळं माझ्या नावाने सगळे खडेपोडी. मी म्हटलं हो, आता मी जायला लागलो. अरे थांब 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 थांब, पुण्यात आलास मुलाबाळांना घेऊन? म्हटलं हो. इतकं सोपं नसं सगळं सुरू करणं. मला काय म्हणले, इतकं सोपं नाहीये सुरू करणं, 10 धंदे सुरू करणं, 10 सोडणं हे सोपं नाही, पण तितकं उत्साह ठेवणं. आणि म्हणले अशी कन्सिस्टन्सी बघ, तू सगळे करतोयस तो व्यवसायच करतोयस वैजयंती मॅडम. सगळं तुम्ही व्यवसायच केला, तू सोडून कधी नोकरी पकडलेली नाहीयेस, म्हणजे तुला एक ना दिवस तीर सापडणार म्हणले. आणि त्या एका गोष्टीने मला इतका उत्साह टिकून राहिला, सांगतो मी तुम्हाला, की काही जण की मी हे चेक करतो की हे येस इट इज इन द लाईन. सो निशाम म्हणतो त्या गोष्टीला ब्लँकेट अप्रोच नाही चालणार तो असं. तर एनिवे, छान डिस्कशन झालं, मजा आली चर्चेला. गांधी सरांनी त्यांच्या स्टाईलने नेहमीप्रमाणे खूपच छान घेतलं सगळं. तर आय रिली लाईक इट. आणि निवडक क्लासेस तुम्ही प्रतिसाद देत राहा. याचा हे पडेल, काय म्हणतात त्याला, याचं रेकॉर्डिंग आपण टाकूया युट्यूबवरती. तर तुम्हाला ज्या लिस्टवरनं आलं असेल त्यामुळे तुम्हाला रेकॉर्डिंग मिळेल. रेकॉर्डिंग पण ऍक्सेस करा जरूर. आणि आम्ही याची झूम लिंक मात्र आमच्या ग्रुपवर टाकत असतो, निवडकच्या ग्रुपवरती. ती अशा करता की त्याच्यावरनं तुम्हाला लोकांना फक्त ऑडिओ ऐकून पण ऐकता येतं. पण ही फक्त सोय ग्रुपचा मेंबर झाला तर आहे. तर ग्रुपचे मेंबर झालात तर मोस्ट वेलकम. खूप छान छान प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला स्वतःला भाग घेता येईल. तर ओव्हर टू निशांत फॉर एंडिंग. आज बरीच पाहुणे मंडळी होती. देह आसराच्या कार्यक्रमाला गेलो त्या दिवशी या विषयाचा जन्म झाला. आणि ते थोडंसं ऍड करतोय की एक एंड स्टोरी सांगतोय की बरेचसे प्रॉफिटेबल बिझनेस ना हे सेक्सी बिझनेस नसतात. आणि सेक्सी नसतात याचा अर्थ कारण त्यांना तिथे डिसिप्लिन लागतं. आणि मग बरेच तज्ञ किंवा एक असं काय म्हणतात एक कोट असं ना, देर इज अ पेन ऑफ डिसिप्लिन और देर इज अ पेन ऑफ रिग्रेट. तर मग कंटाळवाना ज्या गोष्टी असतात ना त्याच लॉंग टर्म चालतात, असा एक जनरल अनुभव आहे. आणि ते एक ड्रायव्हिंग फोर्स म्हणून मी सांगतोय की जगात जे जे काही चांगलं आणि सस्टेनेबल घडलंय ना ते सुरुवातीला कंटाळवाणच होतं. म्हणजे आज एन्व्हायरमेंट वरती काम करायचं झालं तर तो माणूस मल्टीट्रिलियनर होऊ शकतो, पण ते एकदम लॉंग टर्म काम. पण जे जे काही असतं कंटाळवाणं ते सस्टेनेबल असतं, अशी एक अॅनॉलॉजी आहे. ते बोलून मी आजचा विषय संपवतो. बरीच पाहुणे मंडळी आली आज. सुरुवातीलाही CRM बद्दल चर्चा केली, बऱ्याच गोष्टी आता निवडक मध्ये होऊ लागल्या. तर पुढच्या वेळी राहुल पोरे सरांचा असेल. पोरे सरांना तुम्ही ठरवलं असेल काहीतरी, पोरे सर तयारीत असतील छानपैकी काहीतरी थोडीशी सुतवाच करता पुढल्या वेळी काय असेल तसं, आणि आपण संपवून टाकूया मग. नाही म्हणजे काय, मला बॅकग्राऊंड नाहीये. ओके, जाऊ दे, ठीक आहे ठीक आहे, आपण बोलू अगोदर, मग तसं ग्रुपवरती शेअर करू. ग्रुपवर टाकूया. येस येस. पण आता हे जे बोलले गिरीश कुलकर्णी सर जे बोलले, तर त्याच्यामध्ये एक माझा जिव्हाळ्याचा विषय आहे की डेलिगेशन, टीम बिल्डिंग आणि आउटसोर्सिंग हे दोन्ही गोष्टी बिझनेस करता किती महत्वाच्या आहेत. की प्रत्येक वेळेस आपणच सगळं करायचं, हे जे एक टिपिकल फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनरशिप मध्ये जे आढळतं बरेच दिवस, की टू स्टार्ट विथ प्रत्येक गोष्ट मीच करत असतो. पण जसजसं बिझनेस ग्रो होत जातो तसतसं टीम बिल्डिंगही महत्वाचं आहे
किंवा आजकालच्या जमान्यात म्हटलं तर आउटसोर्सिंग हे महत्वाचं आहे. आणि मग आपण जे चांगलं करू शकतो तर त्या गोष्टीवरती आपण फोकस करून बाकीच्या ज्या गोष्टी आहेत हे टीम बिल्डिंग किंवा आउटसोर्सिंग या मोड मधून जर का आपण करून घेतल्या तर आपण लोकांना कनेक्ट करतो. हे बिझनेस आपला वाढतोच, त्याच्याकरता वेगळं काही करायला लागत नाही, पण लोकांना जोडत गेलं ना तर त्याच्यामधून ती सिनर्जी साधत जाते. सो हे एक माझ्या डोक्यात, म्हणजे आता हे पुढच्या लिखाणाचा विषय आहे खरं तर हरकत नाही, बोलूयात आपण या विषयी. हो चालेल चालेल चालेल. येस, थँक्यू. चलो बाय. चला Right. Thank you everyone. Good night. हॅपी फायनान्शियल sir. न्यू इयर. थँक्यू Yes. हो हो, Yeah, नवीन all the आर्थिक best. वर्षाच्या शुभेच्छा. Yeah, सबको all the best. Thank you. Yes. Thank you. Bye. हॅपी न्यू फायनान्शियल इयर टू ऑल. चालेल. थँक्यू सर. Thank you, team. Thank you, Samitra.